है TLC में दम, इस TLC में हम. You. What does it tell about TLC culture? हसू नका, क्वेश्चन इज सिरियस. काय म्हणजे जस्ट ट्राय टू रिलेट इट विथ युअर सेल्फ अँड युअर बिझनेस. व्हॉट डज इट टेल अबाउट अ कल्चर? लो ऑन कमिटमेंट. सो 26 मिनिटं का लिहिलं होतं दीर्घ? वेन आय सेड 26 मिनिट ब्रेक, व्हॉट डज दॅट मीन? 26 मिनिटं वॉज काय होतं त्याच्यात? व्हॉट वॉज द every minute is, and when you session starts late, so many people into that minute, that is the loss. Same thing is applied in your companies. Every minute lost is multiplied by the number of people there. जेव्हा पॉवर जाते, पॉवर शटडाऊन होते, तेव्हा कसं तुम्ही बेचैन होता, कारण सगळे लोक थांबली बसलेली आहेत व मशीन बंद आहेत. इट इज सेम थिंग ना. लर्निंग स्टॉप्स. सो वी हॅव प्रॅक्टिस दॅट. आता 3 मिनिटंच राहिली आहेत अजून कव्हर करायची. पुढच्या सेशनला काय करणार? 3 मिनिटं. ही 3 मिनिटं लॉस झालेली पण घ्यायची आहे तुम्हाला. म्हणजे तुम्हाला 3 मिनिटं आधी यायचं आणि ही 3 मिनिटं 6 मिनिटं आधी यायचं आहे. सो यू विल हॅव अ 20 मिनिट ब्रेक पुढच्या वेळी. ओके. ओके. सो हाऊ कल्चर इज फॉर्म. चलो बोलो. तुम्ही डिस्कस केलेलं असेल होपफुली ब्रेकमध्ये पण. सो हाऊ इज कल्चर फॉर्म? एनीबडी रेज युअर हँड. येस. हॅलो सर. कल्चर फॉर्म इन व्हॉट ॲक्शन्स यू टेक फ्रॉम त्यापासून होतं. नंतर व्हॉट ॲक्शन्स यू डोंट टेक. काही एखाद्याशी काही ऑफिसमध्ये कम्युनिकेशनमध्ये काही डिस्टर्ब झालं तर त्या गोष्टीवर आपण तिथे जी ॲक्शन घेतो ती पण एक त्यामुळे होतं. आणि त्यावर आपण जी काही पनिशमेंट किंवा जे डिफाईन करू जिथे नीड आहे त्या गोष्टींवर होऊ शकतं असं मला वाटतं. पण एकदाच का वारंवार? एव्हरी टाईम कन्सिस्टंट. हां. सो कन्सिस्टंटली ती ॲक्शनचा रिस्पॉन्स आपला तसा असेल तर त्याचं कल्चर होण्याची शक्यता आहे असं तुझं म्हणायचं. ओके ग्रेट. एनीबडी एल्स? 11 नंबर. वॉक द टॉक असेल तर कल्चर फॉर्म होण्यास मदत होते. जो लीडर असेल किंवा जे मेन इन्फ्लुएन्शियल लोक असतील ग्रुपमध्ये, म्हणजे HODs असतील, मॅनेजर्स असतील, त्यांनी जर वॉक द टॉक केला तर खालच्या लोकांना पण ते उदाहरण मिळेल कल्चर फॉर्म करण्यासाठी. ओके. सो टॉप लिडरशिपमध्ये जो वॉक द टॉक असेल किंवा जे काय तुम्ही म्हणतात ते करत असाल तरच खाली कल्चर फॉर्म होणार आहे. अदरवाईज तुम्ही बोलताय आणि करताय. यू मे बी सेइंग दॅट पीपल शुड बी पंक्च्युअल अँड यू आर नॉट पंक्च्युअल. इट्स नॉट गोइंग टू फॉर्म अ कल्चर. येस. Okay, and when I say punctuality, it does not mean it's only about coming on time or going on time. It's about punctuality in everything which we do in the business, right from committing to the customer, to the employees, to the suppliers, everybody. So it's not about punctuality; it's about commitment. And when you are committed, that means you are serious about what you are going to say, what you are saying. That means you will manage your life such that your commitment will not fail. So it is about punctuality is about life. So how do you manage your life? And those leaders who are successful, you will see that most of the time they are punctual. Because it is about commitment. It is about valuing others' time and our time. Okay? चलो आगे. टू फॉर्म द कल्चर डूज अँड डोंट्स जे आहेत ते इंडक्शनच्या वेळेलाच इन्कल्केट केलं पाहिजे. म्हणजे तो येणारा माणूस तो पहिलेच अलाइंड असतो की व्हॉट टाईप ऑफ कल्चर आय विल गेट हिअर. ओके. सो व्हॉट यू सेइंग इज दॅट देर इज सम कल्चर. And now people, you are hiring people and people will come and go. So when the people come, if they know what culture they're entering into, there are chances that they'll align to it and the culture sustains or helps the strengthening the formation. Right. Okay. Yeah. Great. 17. हाँ चालू है. During various business incidents, what practice we encourage or discourage? That is the thing that consistently. So it's about practices, encourage practices. त्याला espouse म्हणतात. Espouse म्हणजे you support those practices, you accept those practices. And you, the moment as top leader you accept those practices, the message goes that yes, this is something which is wanted. And the way you accept can be very different. It could be acknowledgement, it could be rewarding that practice.
So you are giving that message and trying to help form that culture or get that culture strong. Great. 9 number and number तुम्ही. कल्चर जनरली कंपनीतल्या पॉवरफुल माणसाकडून खाली येतं आणि जो कंटिन्युअसली सारखं जसं वागतो जसं बोलतोय किंवा जे करत असतो ते बघून कंपनीमध्ये डेव्हलप होतं. जनरली असं लेबरमधून किंवा न येता ते वरून खाली येतं. ओके. आणि आता हा पॉईंट चांगला मांडला. पॉवरफुलचा अर्थ काय? पॉवरफुल म्हणजे तो एक एक्स्ट्राऑर्डनरी त्याच्याकडे एक इमेज असते की त्याच्याकडे बघून सगळेजण तो आउटस्टँडिंग वेगळा. तो टॉप मॅनेजमेंटचा असणार का ज्युनियर मॅनेजमेंटचा असणार? तो कुठलाही असो पण तो त्याच्या ग्रुपमध्ये जेव्हा एक वेगळा आउटस्टँडिंग असतो आणि त्यात काहीतरी वेगळं टॅलेंट किंवा वेगळं नॉलेज किंवा वेगळं आस्पेक्ट असतो बघण्याचा सगळ्या गोष्टीकडं, तो लीडरच असतो खरं म्हणजे. दुसऱ्या शब्दात सांगायचं म्हणजे की ज्याच्याकडे बघून नाही, मी एखादा सुपरवायझर इनोव्हेटिव्ह असेल तर त्या कंपनीत इनोव्हेटिव्ह कल्चर फॉर्म होईल का? त्याच्या डिपार्टमेंटमध्ये 100% होईल. त्याच्या ठिकाणी त्याच्या अंडर जे लोक असतात त्या अंडर त्याच्या लोक होण्याची शक्यता आहे, त्या ठिकाणी होऊ शकतो. सो व्हॉट इट मीन्स इज की एक कंपनीचं मोठा कल्चर पण डिपार्टमेंटल कल्चर्स पण होऊ शकतात. असू शकतं सर. नाही, होऊ शकतात. होऊ शकतं 100% सर. होऊ शकतात ना. यू विल फाइंड दॅट समटाइम्स द परचेस डिपार्टमेंट हॅज अ डिफरंट कल्चर, मार्केटिंग डिपार्टमेंट हॅज अ डिफरंट कल्चर and production department may have a different culture. Good or bad we are not discussing right now. We are just talking about how cultures are formed. Yes. मग ते गुड और बॅड आपण त्याला पोचूया आपण. सो ग्रेट की देर कुड बी अ काय ठिणगी असू शकते किंवा एका ठिकाणी इन्फ्लुएन्सर असू शकतो ज्याने कल्चर होऊ शकतो. ओके. हां, 1 नंबर. Customer requirements also forms a quality culture. Okay, so if you are an OEM supplier, the customer will see to it that you produce quality. Yes. They will enforce some things on you, and eventually, if you believe in that and sustain that, and if you succeed from that, it may form a culture. Yes. So a customer could be a good trigger for OEM suppliers to create a quality culture or a customer delight culture or whatever. Yes. Okay, great. और बोलो. 9 number. 9 नाही काय? 6. सर, आपण जेव्हा कल्चर म्हणतो, स्टेक होल्डर्स आहेत, पीपल्स आहेत, इट मे बी अ लीडर, एम्प्लॉई, सप्लायर्स, वेंडर्स, तर त्याच्यामध्ये आपलं किंवा एम्प्लॉईचं बिहेवियर, त्याच्यानंतर आपल्या किंवा एम्प्लॉई किंवा सप्लायरच्या कमिटमेंट्स, त्याच्यानंतर रिॲक्शन्स ऑफ आवर सेल्फ अँड एम्प्लॉईज ॲज वेल, ॲप्रिसिएशन कल्चर, इथिक्स, पंक्च्युअलिटी तुम्ही जे म्हटलात ते, आणि या सर्वाचं कंटिन्युअसली रिस्ट्रॅटेजाईज करायचं आणि ते एक एन्व्हायरमेंट तयार करायचं, त्याला आपण कल्चर डेव्हलप करू. ग्रेट. सो व्हॉट यू आर सेईंग इज की कल्चर माणसांनी तयार होतं. मग ते सप्लायरशी रिलेशनशिप असेल किंवा कस्टमरची रिलेशनशिप असेल, एकामेकांची रिलेशनशिप असेल, तर इट इज अबाउट पीपल. इट इज नॉट अबाउट की मी 4 चांगली हायटेक मशीन्स आणली म्हणजे माझ्याकडे टेक्नॉलॉजी कल्चर झालं असं होणार नाही. सो इट हॅज टू बी अबाउट पीपल. ओके, सो दॅट इज द फर्स्ट. द कल्चर इज अबाउट पीपल. ओके. 10. आपण जे एस्पॉयझलचं म्हणलो की आपण ज्याच्यावर एम्फसिस देतो तेवढंच इम्पॉर्टंट आहे की आपण काय इग्नोर करतो. खूप वेळा काही बिहेवियर आपण इग्नोर करतो, चालतं आहे चांगलं म्हणजे माझं काम होतं आहे त्यामुळे, पण मग तो सिपिन करतो कल्चर जर आपल्याला नसेल. व्हेरी गुड पॉईंट. आणि बरेच वेळा असं होतं कन्व्हिनियन्ससाठी एखादा व्यक्ती खूप कामाचा आहे आपल्याला आणि तो आपल्या अपेक्षेप्रमाणे वागत नाही आहे, तो त्याचा ॲब्सेंटिझम खूप जास्त आहे, तो लोकांची बरोबर वागत नाही आहे, पण तो आपल्याला कामाचा आहे आणि तो एकटाच आहे. वी इग्नोर ऑल दिस थिंग्स आणि दॅट मे गिव्ह अ मेसेज टू अदर्स की दिस इज ओके, दिस रॉंग बिहेवियर इज टॉक्सिक बिहेवियर इज ओके, अँड दॅट विल अफेक्ट द कल्चर. सो इग्नोरन्स, आय थिंक काही वेळा नाही, इग्नोरन्स इज द मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट इन फॉर्मेशन ऑफ कल्चर. इग्नोरिंग bad practices or toxic practices. Okay, we'll hold it here. You will get a chance to share your thoughts later. I'll just sort of package this, what you are saying. So it is often shaped by the founders' values and early leadership. तुम्ही जेव्हा स्टार्ट केली कंपनी तेव्हा जी काही लिडरशिप तुम्ही प्रोव्हाइड केली, that is one part of it. And then it is reinforced through what? Through stories and symbols. की हां सर असे करायचं त्यामुळे ते असं असं झालं, त्यामुळे त्यासाठी एक स्टोरी तयार होतात. त्याच्यामुळे नवीन लोक जे येतात त्यांना ती CEO च्या स्टोरीज मधनं मेसेजेस मिळतात की दिस इज वॉट द कंपनी व्हॅल्यूज.
और इट इज अबाउट द लँग्वेज अँड रिच्युअल्स, ज्या पद्धतीने लोक बोलतात किंवा ज्या पद्धतीने ॲप्रिसिएशन सपोज होत असेल तर ते जे ॲप्रिसिएशनचे रिच्युअल जे आहे की सरांना लोकांना केबिनमध्ये बोलवा आणि ॲप्रिशिएट करा किंवा पब्लिकली ॲप्रिशिएट करा, ही जी रिच्युअल्स आहेत त्यांनी एक वेगळं रिएन्फोर्समेंट होते कल्चरला. आणि ऑफकोर्स रिवॉर्ड्स अँड पनिशमेंट्स अँड नॉर्म्स पास्ड ऑन बाय टाईम, म्हणजे ओव्हर अ पिरियड हे असं करायला पाहिजे. हो, डिलिव्हरी परफॉर्मन्स 98% खाली जायलाच नाही पाहिजे असं जर एक नॉर्म ठरला देन एव्हरीबडी वर्क्स टुवर्ड दॅट. सो ओव्हर अ पिरियड इट बिकम्स अ कल्चर दॅट डिलिव्हर परफॉर्मन्स इज अ होली काव, की जे काय होईल तेव्हा डिलिव्हरी परफॉर्मन्स टू द कस्टमर शुड नॉट गेट अफेक्टेड. सो अशा पद्धतीने रिएन्फोर्स होतात कल्चर्स. विल गो अहेड अँड आय विल अगेन कम बॅक टू दॅट 3 मॉडेल थिअरी अँड मेक यू रिलेट और थिंक अबाउट दॅट हाऊ दिस इज फॉर्म्ड. सो आता ही मॉडेल आपल्याला माहिती आहे की देर आर फिलिंग्स. प्रत्येक माणसात काहीतरी फिलिंग्स येतात, घरी फिलिंग्स असतात, कंपनीत येतात तेव्हा काहीतरी फिलिंग्स असतात आणि त्या फिलिंग्सवरून त्याचे थॉट्स असतात आणि त्या थॉट्सवरून त्याचं बिहेवियर ठरतं. कन्सिस्टंटली एक निगेटिव्ह फिलिंगने निगेटिव्ह थॉट्स येणार, निगेटिव्ह बिहेवियर होणार. सो वेन यू हॅव पीपल हू आर नॉट एंगेज्ड, हू आर नॉट बिहेविंग द वे यू वॉन्ट, इट इज अबाउट द नेगेटिव्ह फिलिंग्स अबाउट द कंपनी or his work that is leading to negative thoughts, leading to negative behavior. Same thing is with if there are positive feelings when he comes to work or when he is employed with you, he will always have thoughts which are positive, his behavior will be positive. It is simple psychological गणित आहे त्यामध्ये. So what it means is that आपल्याला ते फिलिंग जे आहे तिथे पॉझिटिव्ह ट्रिगर्स देत राहायला पाहिजेत. पण नॉट ऑलवेज दॅट वी गिव्ह पॉझिटिव्ह ट्रिगर्स. बाय इग्नोरन्स ऑल्सो वी आर गिव्हिंग निगेटिव्ह ट्रिगर्स, इग्नोरिंग बॅड बिहेवियर. सो हे जे पॉझिटिव्ह ट्रिगर्स दिले त्यामुळे पॉझिटिव्ह फिलिंग्स येतील, त्यामुळे पॉझिटिव्ह थॉट्स असतील, त्यामुळे पॉझिटिव्ह बिहेवियर असेल. हे जर ॲज लीडर्स वी आर एबल टू मॅनेज, वी गेट अ हँग ऑफ दिस, वी बिकम गुड ॲट दिस. And for example, what is positive triggers? It could be recognition, respect, trust, transparency, communication, leadership examples, value examples, language. All these are positive triggers which will lead to positive feelings. So absence of this or ulta of this is going to have negative feelings. So as leaders we have to introspect or reflect की हे आपण असं करतोय का, आपण असं करत नाहीये का, आपण हे चुकीचं करतोय का, बरोबर करतोय. कारण आपण आपल्या व्हॅल्यू सिस्टीमप्रमाणे किंवा आपल्या बिहेवियरप्रमाणे ते वागत असतो तिथे, म्हणजे आपल्या अझम्पशन्सप्रमाणे की हा माणूस आहे ना, हा हेच कामचुकारच आहे. सो आवर एंटायर अप्रोच अबाउट दॅट पर्सन इज सेम. और वर्कर्स आहे ना, हे सब चोरी येते असं जर आपला अप्रोच असेल तर आवर एंटायर सिस्टीम, थिंकिंग, पॉलिसीज, एव्हरीथिंग विल बी विथ दॅट अझम्पशन इन माइंड. सो the language also matters because finally the triggers are through your body language and your verbal language. Their language मधनं जे futuristic language असेल, then the positive feelings are bound to be there because now people will also link their future with company future. So futuristic language is going to help. आणखी self belief, what they believe in, what you believe in is going to decide. सेल्फ बिलीफ म्हणजे हे मला काम येऊ शकतं किंवा हे मला येत नाही, मला इथे लर्निंग हवं आहे किंवा दिस आय कॅन कॉन्ट्रीब्यूट टू द कंपनी दिस वे बिकॉज आय नो दिस. ऑल दिस इज सेल्फ बिलीफ. सो ऑल दिस इज लीडिंग टू पॉझिटिव्ह फिलिंग्स अँड दोज पॉझिटिव्ह फिलिंग्स विल लीड टू पॉझिटिव्ह बिहेवियर. अँड ॲज अ रिझल्ट ऑफ दॅट बिहेवियर इट विल बी यू विल गेट ॲक्शन्स अँड ॲक्शन्सने रिझल्ट मिळणार आहेत. सो नाव अंडरस्टँडिंग दिस मॉडेल आय वॉन्ट यू टू डिस्कस amongst the group on your table one example of positive triggers leading to better results. म्हणजे तुमच्या लाईफमध्ये बिझनेसच्या असं तुम्ही काय पॉझिटिव्ह ट्रिगर दिला आहे किंवा देता की ज्याने तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळत आहेत. आणखी वन एक्झाम्पल वेअर नेगेटिव्ह ट्रिगर और इथे पॉझिटिव्ह दे सकते थे पर नेगेटिव्ह ट्रिगर गया अँड नेगेटिव्ह रिझल्ट मिले. थिंक ओवर इट. दिस इज अ डीपर सब्जेक्ट बट दिस डिस्कशन विल थ्रो अप लॉट मेनी अदर थॉट्स अमंग्स योर ग्रुप कि अरे यार ये पॉजिटिव चीज़ हम कर सकते थे, ये किए होते तो आज मेरा ऑर्गेनाइजेशन कुड हैव बीन मोर एंगेज्ड. सो उसके लिए क्यू टेल वी टेल का जरूरत नहीं है. जस्ट थिंक अबाउट व्हाट पॉजिटिव ट्रिगर्स यू गिव so that people when they come to work will always have positive feelings. Come on, your time starts now. Any questions or doubts here?
Okay, chalo. One good example. Anybody? One good example. सबके पास बैड ही है क्या? ओके चलो एक गुड है 17. टेक द माइक. सो वी विल ऑल्टरनेट बिटवीन वन गुड एंड वन बैड. ओके सो इसके बाद बैड वाले ने हाथ ऊपर करना है. ओके गुड एग्जांपल इज कि एक प्रोडक्ट में बार बार फेलियर है, कुछ प्रॉब्लम है, और हमारे किसी आदमी ने उसमें कुछ एक ट्रायल किया मॉडिफाई करके, और फिर वो प्रॉब्लम नहीं आया. वो अगर उसने अपने तरफ से किया है तो हम इसको अगर अप्रिशिएट करते हैं और उसको इनकरेज करते हैं तो दैट विल ट्रिगर गुड कल्चर. तो करते हैं क्या करता हूँ? करता हूँ. So what happens because of that? What is the result of that? What will be the result? अभी आप फ्यूचर टेंस में बोल रहे हैं इसलिए what would be a result of that? The result will be they will try from their side also कि हम लोग क्या improve कर सकते हैं, क्या ideas ला सकते हैं. So what you say is there is a problem and somebody takes the initiative to solve that problem on his own. It is worth appreciating. Yes. Yes. And we do not appreciate often. People do not. People do not. People do not or they miss this chance of. Yes. Because we are busy catching the wrong things. Yes. And not catching the right things. Correct. So अगर ये consistently करे तो culture form हो सकता है. हो सकता है. Okay. So tell me one thing कि when he does something good or he on his own solves the problem and when you appreciate it and that is a positive trigger, तो उसके मन में क्या आएगा? What are the feelings you think will come? Feelings for the benefit of everyone. या फीलिंग ये आएगा कि भाई मैंने कुछ किया और उसका मेरे को कुछ अप्रिसिएशन मिला है. वो तो सोच आएगा, थॉट हो गया. उसके पहले फीलिंग क्या आएगी? उसके पहले हाँ भी फीलिंग्स पहले. आप अगर आपको कोई अप्रिशिएट किया तो आपको खुशी होगी या तकलीफ होगी? खुशी होगी. तो अप्रिशिएट करने से उसको खुशी होगी. खुशी होगी. खुशी के अलावा और कुछ होगा? रिकग्नाइज उसको रिकग्नाइज आप कर रहे हैं पर उसको उसके मन में क्या आएगा? एनीबडी कैन शेयर. व्हेन यू रिकॉग्नाइज और अप्रिशिएट समबडी, व्हाट आर द फीलिंग्स अदर देन हैप्पीनेस? प्राउड. ही विल फील प्राउड. व्हाट एल्स? ही विल बी वैल्यूड. ही विल फील रिस्पेक्टेड और वैल्यूड. और किसको लगता होगा वो सर पे चढ़ेगा? है ना? ऐसा भी लगता है ना. इसलिए हम अप्रिशिएट नहीं करते. हमको लगता है अच्छा मगर वो क्या सर पे चढ़ सकते हैं ना, तो फिर इसलिए नहीं करते. व्हाट एल्स विल हैपन टू हिम? His self-confidence will go up. He will be proud of what he is doing. He will be happy. तो ये सब अपने को नहीं चाहिए क्या? And one trigger of just acknowledging, one trigger has created so much feelings in him. As a result, what thoughts will come in his mind? And your mind also, for that matter. Yeah, so his thought will be that I am valued here, I should stay here. If I get appreciated, this is something which the management expects, my boss expects me to do. So I should find ways and means to find out ways where I get appreciated. Everybody wants to get frequently appreciated. No? And what happens to others watching this situation? Once the person who is coming out with solutions is getting appreciated, what happens to others? In what? Motivated for what? So, कोई लोगों को लगेगा यार चापलूसगिरी कर रहा है बॉस भी ये वो, but most of the people will feel good यार हमको भी ऐसा कुछ करना चाहिए, this is appreciated. So there will be negative thoughts amongst others, jealousy हो सकती है, envy हो सकता है, जो skepticism हो सकता है, but mostly the message goes is a positive message that this behavior is acceptable, this behavior is acknowledged, this behavior is rewarded. So with one trigger of appreciation, what you have done, not only change his thoughts, but you are also in the process of changing his thoughts. Now you do this once here. You may do this the second day with somebody else, and you will keep on doing it with everybody whenever the opportunity comes. Yeah. और opportunity आई नहीं तो क्या करोगे?
ऐसा I've seen some companies who do things good, but that company has reached to such a level that उनको लगता है ये तो नॉर्मल है, ये तो करना ही है. सो उधर चांस ही नहीं मिलता अप्रिशिएट करने को, बिकॉज उनको लगता है ये नॉर्मल है, गुड इनोवेशन इज नॉर्मल, गुड डूइंग बेस्ट प्रैक्टिस इज नॉर्मल. सो क्या करोगे फिर ऐसा होगा तो? How will you generate opportunities for appreciation? Because one appreciation is going to create so much ripple effect and the chances of creating a culture which is positive. How do we generate opportunities now for appreciation? अर्थ तो झूठ मूठ नहीं करना है appreciate. We have to generate opportunities. Sorry? उनको challenges दो, और challenges देने के लिए आसान तरीका क्या है? अरे यार आपको सिखाया है ये DSI, daily small improvements. The person is coming with his mind every day to the company. You give him a challenge to use his mind every day, and when he uses his mind, you do a appreciation. That means DSI, daily small improvement, DSA, daily small appreciation. Two sides of the same coin. You create opportunities by giving challenges or opportunity for him to do small improvements. So उसको आसान है वो, और वो करोगे तो आप उसको DSA दो. That means appreciate every day. And what will happen eventually if this keeps on happening, or what should happen? Because a lot many success stories are there of DSI, and there are a lot many failure stories also. So possibly the failure stories are about that they have not been consistently appreciating or giving opportunities for DSI, and some have gone to the extent of putting DSI in their performance management system itself. वो extreme हो गया एक जगह कि तुमको मार्क ही नहीं मिलेगी. But what do you think that if you can start building an appreciation culture by giving people challenges to make improvements, you appreciate them, and the cycle goes on. Just visualize this, क्या होगा, और अभी तक क्यों हम डिप्राइव किया हमको ये करने से? Don't you think a culture eventually will form? But here you need consistency, and that is leadership job. So जहाँ DSI fail हुआ है वहाँ leaders are to be blamed. वहाँ DSI successful हुआ वहाँ भी leadership is to be acknowledged. Thank you for standing for so much time, but you helped me give a right message here. So thank you. 14. पॉझिटिव्ह ट्रिगर आहे गिव्हिंग ओनरशिप टू युअर मॅनेजर्स. ओके. आमच्या फर्ममध्ये इनिशियल प्लॅनिंग ओनर करत होतं, म्हणजे मी किंवा माझे वडील करायचे. ॲट अ पॉईंट आम्ही मॅनेजर्सला अलाव केलं की तुम्ही त्याच्यात चेंजेस करू शकतात तुमच्या हिशोबाने, जस्ट बिकॉज ते फील्डवर आपल्यापेक्षा जास्त असतात. फ्रॉम दॅट डे प्रोडक्टिव्हिटी ऑफ वर्क, म्हणजे ज्या कामाला 10 दिवस लागायचे ते 2 ते 3 दिवसात होत होतं, आणि मला त्यांच्या मागे नव्हतं लागावं लागत की तुम्ही मला हे फील करून नाही दिले किंवा पास्ट टेन्स मध्ये का बोलतोय? चालू आहे अजूनही, बट तेव्हाची सिच्युएशन सांगतो. आता इट इज अ सिस्टीम मध्ये आली ती गोष्ट. ओके. लाईक ते चुकून पण ते मिस गोष्ट करत नाही की जसं इव्हेंटचा शेड्यूल पडला ते लगेच फिल करतात आणि मला नोट करतात. सिच्युएशन आता अशी की ते माझ्या चुका करतात की सर इथं जास्त झालं, इथं कमी करू शकतो, किंवा इथं कमी पडायचं जास्त करू शकतो. सो इट वॉज अ व्हेरी पॉझिटिव्ह ट्रिगर. प्रोडक्शन खूप जास्त वाढलं आमचं तेव्हा. ओके. सो देर आर फ्रॉम दिस आय एम कॅचिंग वन वर्ड, देर आर two possibilities that consistent behavior of the leader and the people as a result of that will create a culture or create a system. System is called corporate habits. That means now the entire company is habitual to doing it the same way. So you may call it culture or you may call it systems, but both are useful to sustain. I know companies who do not have a quality management system, but they have world-class quality because they have a culture of quality. That means every person there has a value imbibed in them about good quality. So either you have a culture or a system, both end results are same, both will help you to sustain that thing. Okay? Great, thank you. 30. आमच्याकडे एक कल्चर आहे की आम्ही कुठले प्रोडक्ट डेव्हलप करतो तेव्हा त्या वर्कर्सला इन्स्ट्रक्शन असतात की तुम्ही किती नुकसान झालं चालेल, फक्त नाही म्हणायचं नाही. त्यामुळे मग तो वर्करचा जो फिअर आहे की नुकसान होत आहे ते नसल्यामुळे आम्ही चांगले प्रॉडक्ट डेव्हलप करू शकलो. ओके. बाई तुम्ही एक्सपेरिमेंटेशन करायला हो स्कोप देता. येस. आणि मग त्यामुळे आता इफेक्ट काय त्याचा? आम्ही एक प्रोडक्ट आहे ते चायनाला रिप्लेस केलं, 2 प्रोडक्ट चायनाला रिप्लेस केलेत. ओके. चायनाला रिप्लेसमेंट, तालिया हो जाए यार. ओके.
आणि त्यानंतर एक प्रोडक्ट असं आहे आपलं, ते फर्स्ट इन इंडिया आहे. ओके ग्रेट. और एक बार थँक्यू. ऑफकोर्स तुला वाटतंय ते फर्स्ट इन इंडिया, आम्हाला माहित नाही, आम्ही विल टेक यू फॉर फेस व्हॅल्यू. पण हे कशामुळे झालं? फक्त त्यांचा फिअर काढला की तुम्ही नाही म्हणायचं नाही, आणि जे काही नुकसान होईल ते मी सहन करेन, तुम्ही कामाला नाही म्हणायचं नाही. ओके, जे काही डेव्हलपमेंट आहे तुम्ही करा. ओके, सो घाबरू नका. येस. कर दो. सो यू क्रिएटेड अ कल्चर विच इज फिअरलेस कल्चर. येस. सो लोकांना भीती वाटत नाही की साहेब काय करतील, आपण असं वागलो तर किंवा तसं वागलो तर. नाउ दिस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट कल्चर, बिकॉज ओनली वेन देर इज नो फिअर पीपल विल वॉन्ट टू टेक रिस्क. द मोमेंट यू टेक रिस्क देर आर चान्सेस दॅट देर विल बी सम फेल्युअर्स, बट देर विल बी हाय रिटर्न्स, and high returns will lead you to what you are today. Again, so just a small change in your behavior can create a culture which will have such great repercussions or help you to achieve some strategic goals. Great. 6. सर मला 2 स्टोरीज शेअर करायचे आहेत. ओके. फॉर गुड कल्चर आमच्याकडे एक जर चूज करायचं असेल तर कुठची करशील, गुड का बॅड? गुड. हां ठीक आहे, गुडची कर, आणि बाकीच्यांना बॅडचे चान्स मिळू दे ना. आता बॅड अजून यायचा आहे, एकही नाही आलंय. आमच्याकडे एक अकाउंटमध्ये लेडी आहे, तिचं अनएक्सपेक्टेडली तिची फॅमिली शिफ्ट व्हावं लागलं नाशिकला. मी संगमनेरला आहे आमची फॅक्टरी, आणि तिला नाशिकला शिफ्ट व्हावं लागलं. सो तिने 3-4 महिने आधी आम्हाला सांगितलं होतं की मला शिफ्ट व्हावं लागतं आहे. सो वी फाइंड द रिप्लेसमेंट फॉर इट. बट जेव्हा तिला शिफ्ट व्हायचं होतं त्यावेळेस आम्हाला असं जाणवलं की ह्याची जागा कोणी दुसरं लवकर घेऊ नाही शकणार. शी इज कनेक्टेड विथ अस फ्रॉम लास्ट 6 years. सो ती थोडीशी डिस्टर्ब होती. तर वी फाइंड द वे की आम्ही तिला ऑफर केलं की तू वर्क फ्रॉम होम करू शकतेस का. सो जेव्हा आम्ही तिला ऑफर केलं त्यावेळी ती बोलली की सर मला एक्झॅक्टली तुमच्याशी हेच बोलायचं होतं की मी या ऑर्गनायझेशनबरोबर कशी कंटिन्यू काम करू शकेल, मी वर्क फ्रॉम होम करू शकेल का. सो बोथ वेज, म्हणजे एम्प्लॉई पॉईंट ऑफ व्ह्यूज आणि आमच्या पॉईंट ऑफ व्ह्यूज दोघांनाही आम्हाला फार चांगलं वाटलं की आम्ही इतके कनेक्टेड आहोत की नाशिकला शिफ्ट होऊन सुद्धा त्यांना आमच्याबरोबरच काम करायचं आहे. व्हेरॅज नाशिकला खूप चांगल्या इंडस्ट्रीजमध्ये जाऊन ते काम करू शकत होत्या ऑन द बेसिस ऑफ लास्ट एक्सपिरियन्स. ओके. सो व्हॉट डज इट टेल अस, म्हणजे तू हा असा त्या व्यक्तीची आपल्याला खूप गरज आहे म्हणून तू असं वागलास का ॲज अ व्हॅल्यू? नो, शी हॅज अ व्हॅल्यू. नाही, तुझी व्हॅल्यू काय आहे इथे? म्हणजे व्हॉट इज दिस बिहेवियर रिफ्लेक्टिंग अबाउट? शी इज व्हेरी लॉयल. शी नाही, तू. वी ॲज अ ऑर्गनायझेशन ऑल्सो गिव्ह देम. वाचायची गरज नाही, तुझं जर ती व्हॅल्यू असेल तर यू कॅन ट्रस्ट. वी हॅव अ रिस्पेक्ट फॉर इच अदर. सो तुझं एम्प्लॉई सेंट्रिक किंवा ह्युमन सेंट्रिक कल्चर आहे असं तुला वाटतं, ज्याच्यामुळे लोक कॅन बी ओपनली शेअरिंग देअर प्रॉब्लेम्स विथ यू अँड यू कॅन सॉल्व देम. Yes, we have transparent policies. Okay. We have trust on each other. Okay. So this is an example you are saying, but this must be reflecting in many other cases in different ways. Yes. हो की नाही? Yes, sir. हां? Yes. ओके, ग्रेट, थँक्यू. तालिया. ओके. सो हे आता मला एक नेगेटिव्हच पाहिजे, पण आय एम नॉट टॉकिंग ऑफ नेगेटिव्ह कल्चर, आय एम टॉकिंग ऑफ अ नेगेटिव्ह ट्रिगर सबकॉन्शियसली और अनकॉन्शियसली रिझल्टिंग इन टू अ नेगेटिव्ह बिहेवियर. सो इट इज अ व्हेरी न्यूट्रल थिंग. येस. या. तर हा निगेटिव्ह ट्रिगरच आहे जो शेअर करायचा आहे. तर कुठलाही एखादा XYZ इव्हेंट म्हणा किंवा प्रोग्राम म्हणा किंवा काही एंगेजमेंट ॲक्टिव्हिटी सुरू करताना आमचीच जर का थॉट प्रोसेस किंवा विचार नेगेटिव्ह किंवा थोडे डायसी असतील तर ते अनस्पोकन समोरच्याला कम्युनिकेट होऊन जातं आणि त्यांच्याकडेही ते तसंच जातं. सो दिस लीड्स टू. एखादं एक्झाम्पल टू सबस्टॅन्शिएट दिस. जसं की आम्ही एक इन हाऊस ट्रेनर प्रोग्राम सुरू केला आहे. एव्हरी सॅटर्डे आम्ही ऑर्गनायझेशनमधल्या लोकांना एक टॉपिक घेऊन बोलायला सांगतो. तर त्याच्यामध्ये सुरुवातीला आम्हीच बसून असा विचार केला की मग लोक येतील का अर्ली बोलवल्यावर, मग ते प्रिपेअर करतील का, स्वतःहून ते इनिशिएट करतील का, लोक ऐकतील का, त्याचा इम्पॅक्ट होईल का. असं आम्हीच जर म्हणलो तर ते डेफिनेटली नाही होणार. पण जेव्हा ते आम्ही थोडं पॉझिटिव्हली घेऊन अजून पुश करतो तर अल्टिमेटली रिव्हर्स इफेक्ट इज ऑल्सो देअर. ओके. सो पुशच्या जागी आपण काय वेगळं करू शकतो? बिकॉज ट्रिगर इज नॉट अ पुश. ट्रिगर इज समथिंग विच हॅपन्स अँड द एम्प्लॉय रिस्पॉन्ड्स टू इट. सो व्हॉट इज दॅट विच यू कॅन यूज एज अ ट्रिगर टू अचीव युअर गोल?
ते थोडा विचार म्हणजे करा. लोकांना असं वाटावं की दे कॅन कम अप अँड शेअर देअर नॉलेज विथ अदर्स. याच्यासाठी आपल्याला कशा प्रकारची इकोसिस्टीम किंवा ट्रिगर्स तयार करायला लागेल? मे बी सगळ्यात पहिले आपल्यालाच पार्टिसिपेट करून ते करावं लागेल आणि मग ते आपल्याला बघून इनिशिएट करतील. इज माइट बी अ वन पॉसिबिलिटी. येस, अँड मे बी यू कॅन डू वन सेशन and then say की ह्या सेशन मध्ये actually this guy is the expert. So I invite him to share his thoughts. So what you are doing, you are acknowledging that he is an expert. So by which he feels that now I should also contribute. It gives a message to others that others also, if they can contribute, so you are creating a trigger. So you will realize that appreciation, being respectful is a very हुकमी एक काय तो ट्रिगर, बट नॉट फ्रॉम ए मॅन्युपुलेटिव्ह पॉईंट ऑफ व्ह्यू. इट शुड कम फ्रॉम द हार्ट बिकॉज पीपल कॅन अंडरस्टँड बॉडी लँग्वेज, टोन सगळ्यांना कळू शकतं की दिस इज मॅन्युपुलेशन. राईट, बट डेफिनेटली इफ यू हॅव दॅट कॉन्शियसनेस देन डेफिनेटली यू कॅन वर्क ऑन दॅट. ग्रेट, येस, थँक्यू. थँक्स थँक्स फॉर बिंग कॅन्डिड. थँक्यू. येस, 9 नंबर. स्वतःचाच अनुभव शेअर करतोय आणि याच्याशी रिलेटेड आहे की माझ्याच फॅक्टरीमध्ये 2017 नंतर फायनान्शियल क्रायसिस निर्माण झाल्यामुळे लोकांचे पेमेंट्स 7 तारखेला होत नव्हते आणि ती सायकल हळूहळू म्हणजे 11 तारीख झाली, 18 तारीख झाली आणि त्याचा परिणाम असा झाला की नवीन एम्प्लॉई हायर करायला जायचो तर ते टिकत नव्हते. तर मग एक दिवशी असं कळालं की आतलेच जे कोणी काम करणारे आहेत ते म्हणत आहेत की या कंपनीत येऊन काय फायदा नाही, इथं वेळेत पगार होत नाही. तर हा जो काही इम्पॅक्ट होता याचा, तर हा मी खूप ज्या दिवशी ही गोष्ट कळाली त्याच्यात माझ्यावर इतका परिणाम झाला की म्हटलं ह्याच्यावर ताबडतोब आपण ॲक्शन घेतली पाहिजे. आणि त्याला आम्ही म्हणजे माझ्या एका कस्टमरला मी रिक्वेस्ट केली की बाबा तुझं जे काही पेमेंट सायकल डिले होते तर तू मला 7 तारखेच्या आत पगार करत जा, कारण माझ्या पेमेंट्स करत जा की माझ्या लोकांचे पगार वेळेत होते. आणि मग तेच लोक ज्यांनी ही गोष्ट नवीन एम्प्लॉईज येण्यासाठी हे करत होते त्यांनीच पुन्हा त्याला हे केलं की नाही, आता आपली कंपनी जी आहे ती परत व्यवस्थित याच्यावर आहे, यू डोंट म्हणजे फिअर की इथं व्यवस्थित होऊ शकतं. तर हा निगेटिव्ह इम्पॅक्ट झालेला होता, म्हणजे फक्त जस्ट वेळेत पगार न देण्यामुळे. सो मला सांग की याच्यात ट्रिगर कोणाला मिळाला, त्याला का तुला? ट्रिगर मला मिळालं निश्चितपणे, त्यामुळे तुला वाईट वाटलं. हो, मला तू कस्टमरकडे गेला. म्हणजे मी त्यांच्या शूजमध्ये जाण्याचा प्रयत्न केला ताबडतोब की हे निश्चितपणे म्हणजे मूळ कारण काय आहे ते लक्षात आल्यामुळे ती ॲक्शन घेण्यात आली तशी. सो एक लक्षात घ्या की ट्रिगर्स बोथ वे चालतात. एम्प्लॉईज पण तुम्हाला ट्रिगर देत असतात, तुम्ही ते किती बधीर झाला त्या ट्रिगरना याच्यावरती तुमची लिडरशिप आहे. हाऊ सेन्सिटिव्ह यू आर, हाऊ सेन्सिटाइज्ड यू आर अबाउट ट्रिगर्स विच आर कमिंग अँड ऑल द टाइम दे आर कमिंग. लोक बोलत नाहीत पण त्या ट्रिगर्स आर देअर अँड यू गॉट दॅट ट्रिगर बिकॉज देर वॉज अ सिरियस प्रॉब्लेम बिकॉज ऑफ दॅट. ॲब्सोल्युटली. तर अजून पण असे ट्रिगर्स असतील पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह, यू हॅव टू लुक आउट फॉर दॅट. सो वन थिंग यू हॅव टू बी शुअर दॅट ट्रिगर्स आर देअर अराउंड. यू हॅव टू बी कॉन्शियस, बिकम कॉन्शियस अबाउट देम अँड बी कॉन्शियस वेअर दे मे पुल यू बॅक. त्या गोष्टीला आपल्याला ॲड्रेस करायलाच गरज आहे. ग्रेट, थँक्यू. चलो 13 अँड देन विल पार्क दिस अँड गो फॉरवर्ड. येस, होपफुली तुझ्याकडे निगेटिव्ह आहे. गुड, तुझ्या चेहऱ्यावरनं मला लक्षात आलं. हॅलो. जनरली वर्कशॉपला एखाद्याकडनं चूक झाली तर आपण वर्कशॉपला रागवतो आणि आपल्याला वाटतं कोणाला वर्कशॉपमध्ये एखाद्याकडनं चूक झाली तर आपण त्याला रागवतो की आपलं इंटेन्शन चांगलं असतं की लेकी बोले सुने लागे, अजून 4 जे चुका करतायत त्यांनी चुका करायला नको, हे जस्टिफिकेशन आहे. हां हां. तर ह्या पद्धतीने आमच्या इथे झालेलं आहे अगोदर, पण ते नंतर रिअलाईज झालं की हे असं नको, ॲप्रिसिएशन पब्लिकली झालं पाहिजे आणि चुका केबिनमध्ये केल्या. सो तुला माहिती आहे. हां, म्हणजे असं झालेलं आहे आणि त्याच्यावर इम्प्रूव्हमेंट पण नाही. आणि होतंच, माझ्याकडनं पण झालं, सगळ्यांकडनं झालेलं आहे की आपल्याला एका पॉईंटला राग येतो आणि तो आवरत नाही आणि आपण लगेचच तिथे, कारण आपल्यावर प्रेशर असतं किंवा कस्टमरने आपल्याला झापलं असतं, मग आपण ते पास ऑन करतो पुढे. अशा अनेक गोष्टी असतात. पण द फर्स्ट स्टेप इज बिंग अवेअर ऑफ इट अँड कॉन्शियस अबाउट इट अँड देन यू विल टेक द नेसेसरी ॲक्शन. आणि हे कन्सिस्टंटली जर केलं तर असं होऊ शकेल की आता तुझ्या लोकांमध्ये असं झालं की सरांनी झापल्याशिवाय आपण कामच नाही करायचं.
तर मग तिथे तुला मोठं काम आहे जास्त की कसं करायचं, कारण तसं कल्चर निर्माण झालं असेल. फॉलोअप कल्चर निर्माण होतं बरेच. फॉलोअप केल्याशिवाय कामच होत नाही. मला माहीत नाही TLC तसं झालं आहे का, पण फॉलोअप कल्चर इज अ व्हेरी कॉमन थिंग विच हॅपन्स. ओके, लास्ट 21 अँड देन विल गो अहेड. सर पर्सनल एक्सपीरियंस है. या मुझे गुस्सा जरा जल्दी आ जाता है. अच्छा, लगता तो नहीं है. मग ठीक है, चलो आप बोल रहे Okay. I used to blow my fuse very often earlier. Okay. And I could see that, I could realize that ये गलत कर रहा हूँ, but negative trigger था for my people. फॉर्चुनेटली यू आर मेकिंग वेंटिलेटर, सो गुस्सा भी ठंडा होता होगा जल्दी. नहीं सब ऐसा नहीं होता है, लोगों के चेहरे से इतनी जल्दी नहीं जाता वो. There was a session where we were speaking about one positive point for every person and one negative point for ourselves. Yes. तो उसमें then I accepted that this is my weakness, which I am trying to correct, and ask for the support of my people to point me out when this happens. So that really created an atmosphere where people started supporting each other. Okay. In their improvement points. Okay. So what was the trigger which created this ripple effect? Self awareness. नहीं, नो, द सेशन में जो हुआ उसके वजह से ये ट्रिगर आया आपको कि यू नहीं, ये सेल्फ अवेयरनेस पहले ही था कि ये पॉइंट ऑफ इम्प्रूवमेंट करना है. ओके, ग्रेट. सो गुड दैट यू वी आर कमिंग टू दिस पॉइंट, बिकॉज आई वांट जरा स्क्रीन देखो. See, all this it's a psychological process. Organizational culture formation is an entirely psychological process. What do you see from this picture? काय दिसतंय? मारतोय का अप्रिशिएट करतोय? Can you see yourself in this? आज किंवा उद्या? Okay, now see, काय होतं की देर आर एक्सटर्नल ट्रिगर्स. वी जस्ट टॉक्ड अबाउट एक्सटर्नल ट्रिगर्स, की असं कोणतरी बोललं म्हणून असं असं झालं, अप्रिशिएट केलं म्हणून झालं, झापला म्हणून झालं. सो ऑल दीज आर एक्सटर्नल ट्रिगर्स अँड दे आर कमिंग फ्रॉम ऑर्गनायझेशनल व्हॅल्यूज. ऑर्गनायझेशनमध्ये ज्या ओनर्सच्या व्हॅल्यूज आहेत, लोकांच्या व्हॅल्यूज आहेत, ज्या काय व्हॅल्यू सिस्टीम झाली आहे, त्यांनी हे एक्सटर्नल ट्रिगर्स येऊ शकतात. माझी व्हॅल्यू सिस्टीम अशी असेल की लोकांना झापल्याशिवाय सुधरतच नाही अशा अझम्पशनने असेल माझी व्हॅल्यू, तर त्याने एक्सटर्नल ट्रिगर मी तसेच देणार. माझी व्हॅल्यू असेल अप्रिसिएशनची, तर तसे एक्सटर्नल ट्रिगर मिळणार. पण एम्प्लॉईजचे आणि आपले आणि लोकांचे स्वतःचे इंटरनल ट्रिगर्स पण असतात. ॲज गोविंद सेड की सेल्फ अवेअरनेस, ही फेल्ट दॅट दिस इज आय नीड टू चेंज हिअर. सो दिस वॉज इंटरनल ट्रिगर विच कम्स फ्रॉम सेल्फ बिलीव्ह अँड सेल्फ व्हॅल्यूज. अँड एव्हरी पर्सन हू इज कमिंग इन टू युअर कंपनी इज गेटिंग हिज व्हॅल्यूज, हिज ऑर हर व्हॅल्यूज विथ देम. सो इट इज नॉट ओनली दॅट अबाउट, इट इज युअर व्हॅल्यूज दॅट आर देअर इन द कंपनी. You feel that way कि यार हमारे ये वैल्यूज और उससे ये कंपनी चलती है. They may be dominating values, but and you may incidentally be subconsciously be hiring people who are aligned to your values. But people come with their values, and the challenge therefore is to align their values and your values. And not all values will come aligned. So common minimum program होना चाहिए उधर. If somebody believes that appreciation is not a way to motivate people, झापने से ही होता है, that person may not stay back in your company for long if you have an appreciating culture. If you have a quality culture and that person does not believe in quality, वो बोलता है जो जुगाड़ करके करना है, then he will not stay. Or ulta, he has a quality culture and you do not have a quality culture, he will not stay. So those who are staying with you are either aligned to your values or they have no value outside. मजबूरी में तुम्हारे पास है, that is also dangerous. So you have to see कि loyalty and मजबूरी कौन सा है उसमें. Sometimes you feel that people are loyal, but they may be majboor. But that is not a question now. The question is that how do we align, because that is giving rise to a definition of culture, which is people multiplied by values. लोकांच्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या जर म्हणजे 70% लोकांच्या व्हॅल्यूज आणि तुमच्या व्हॅल्यूज अलाइन झाले असतील तर तसं कल्चर असणार. फक्त 20% लोकांच्या व्हॅल्यूज झाले असेल तर कल्चर नसणार. मग लॉट ऑफ वर्क नीड्स टू बी डन. तुम्ही म्हणालात की नाही मला क्वालिटीज पाठवायची, पण तुमच्या खालच्या डिपार्टमेंट किंवा तुमच्या क्वालिटी डिपार्टमेंटचंच कल्चर ढकल दो, कस्टमर को नाही समजेगा असेल तर तुम्ही किती म्हटलं तरी पण ते होणार नाही आहे.
So it is always going to be a culture which you trigger, but people who align with that triggers are going to stay with you, and that is going to form the organizational culture. And so we'll take on from this now की आपल्याला काय करायचं. हा कोण आहे? हा कोण आहे? हा जेफ बेझोस 1995 मधला आहे. म्हणजे त्याला आणि मला दोघांनाही केस होते तेव्हा. सो ही स्टार्टेड हिज बिझनेस फ्रॉम हिज पेरेंट्स होम. जे म्हणतात ना गॅराज चालू केलं असं ते घरनं चालू केलं, आणि समथिंग वर्कड वेल फ्रॉम हिम, अँड सो ही केप्ट ऑन हायरिंग पीपल. अँड त्यांनी जेव्हा 5वा एम्प्लॉय घेतला तेव्हा त्याच्याकडे टेबलच राहिली नाही, डेस्क. नाव यू हॅव टू बाय अ टेबल डेस्क. सो त्यांनी समोरच्या कॉस्कोमध्ये गेला आणि तिथे बघितलं तर त्याला टेबल डेस्क वॉज कॉस्टलियर फॉर हिम टू बाय, बट द डोर पॅनल असतात ना, दे वर चीपर. सो व्हॉट ही डीड, ही टूक अ डोर पॅनल अँड क्रिएटेड अ टेबल आउट ऑफ इट. हे सिम्पल रिॲक्शन आहे ना. म्हणजे आपण जेव्हा चालू करतो तेव्हा असं काहीतरी धंदे करतच असतो ना, हो की नाही, जुगाड. बट व्हॉट हॅपन्ड ॲज अ रिझल्ट ऑफ दिस, वेन ही कन्वर्टेड दिस, व्हॉट हॅपन्ड, ह्याचा इफेक्ट काय झाला? व्हॉट डू यू थिंक दिस स्टोरी टेल्स अस? त्या स्टोरीमधनं काय? हां, फ्रुगॅलिटीचा मेसेज गेला की फ्रुगॅलिटीचा मेसेज गेला. ओके, अजून काय काय पॉसिबिलिटी असते? फ्रुगॅलिटीचा मेसेज गेला का माहीत नाही, पण जुगाडचा पण मेसेज जाऊ शकतो. जुगाडचा पण. अजून काय जाऊ शकतो? इनोव्हेशनचा मेसेज जाऊ शकतो. अजून काय जाऊ शकतो? Respect for each and every employee who is there in the organizations. They are getting proper place to sit and perform. Irrespective of whether you have money or not. Yeah. Maybe we don't know that, but maybe that desk he took for himself and gave his desk to the employee. In that case, respect multiple ह्याने वाढू शकेल. What else? If you are the early employee of Amazon, तुम्ही जर Amazonमध्ये नवीन जॉईन झाला असाल तर तुम्हाला काय मेसेज मिळाला असता ह्याच्यातनं? No place to sit. Imagine that you are an early employee of Amazon. What message? तुम्ही जॉईन झाल्यानंतर लोकांनी, नवीन जुन्या लोकांनी काय सांगितलं असतं तुम्हाला? जस्ट पुट युअर सेल्फ इन दॅट एम्प्लॉई शू. सोचो, देर नथिंग राईट अँड रॉंग. वी आर जस्ट ट्राईंग टू मेक इट इंटरॅक्टिव्ह. आय कुड जस्ट शो द PPT अँड फिनिश ऑफ. हॅलो. येस, साकिब. किती लोकांना ऐकू आलं? Sakib, you're depriving everybody from your intelligence. The Present employees must have said this is a revolutionary idea. Initially, there would be some struggle, but once we go through this phase, we can, revolutionize the world and make a Fortune 500 company. Okay, great. ऐसा सोच सकते हैं? या, बोल. असं पण होऊ शकतं सर का बाकीचे एम्प्लॉई सांगू शकता का कंपनीकडे तेवढे फंड्स नाही अवेलेबल, येऊ नको. हां, तसं पण निगेटिव्ह इम्पॅक्ट पडू शकतो. सो ओके, हां, तो पण एक असू शकतो. ओके, असं असू शकतं. रिस्क आहे म्हणजे. येस. हॅलो. या. त्यांनी सांगितलं असेल की तिथे फक्त टेबलवर बसून काम नाही आहे. सो वी हॅव टू कीप ऑन मुव्हिंग असं कल्चर आहे. म्हणजे फक्त टेबल चेअर असं कल्चर नाही आहे ह्या कंपनीचं. जितकं आपण पळू तितकी ही कंपनी. पण तसं असतं, तसं कधी वाटलं असतं जर टेबल दिलं नसतं तर. पण त्यांनी काय करून एक दरवाजाचं टेबल बनवून दिलंच. त्यामुळे टेबलवर बसा हा मेसेज गेला ना. आणि ती IT कंपनी होती, त्यामुळे बेबी तेव्हा IT होती का माहीत नाही, पण यांनी स्टार्टेड इट वॉज अ बुक कंपनी. हां, ते त्यांनी दरवाजाचं टेबल बनवून दिलं तर कदाचित डोर स्टेप कल्चर आहे असं म्हटले असतील ते. डोर स्टेप कल्चर व्हॉट इज? कारण अमेझॉन तिथे डोर स्टेप डिलिव्हरी देते ना. अच्छा, ते आता देते, तेव्हा देत नव्हती. येस, थँक्यू. 40 बऱ्याच वेळाने मागून येतोय आवाज. हां सर, मे बी असं झालं असेल की या कंपनीकडे पैसे नाही आहेत, फंड्स शॉर्टेज आहे, पण ह्या जो ओनर आहे कंपनीचा त्याचं व्हॅल्यू स्ट्रॉंग आहे. म्हणजे कसली व्हॅल्यू? म्हणजे जसं त्याच्याकडे टेबल नव्हते पण त्यांनी डोअरपासून टेबल बनवून दिला. म्हणजे ही रिस्पेक्ट दी एम्प्लॉईज. सो ही हॅज अ एम्प्लॉई बेस्ड, ही वॉन्ट टू क्रिएट द एम्प्लॉई बेस्ड ऑर्गनायझेशन. तर असं ऑर्गनायझेशनचा जर तू पार्ट झाला तर पुढे जाऊन भविष्यात याची तुला ग्रोथ मिळू शकते. ओके. 39. मे बी परिस्थिती काही असली तरी इथे सोल्युशन मिळणार.
सो सोल्युशन माइंडेडनेस हा मेसेज गेला असेल. ओके ओके, प्रॉब्लेमवर मात करता येतेच आपल्याला. ओके, 13 नंबर. सो ह्या कंपनीमध्ये माणसासाठी 5th पर्सनला पैसे द्यायला आहेत, पण टेबलसाठी नाही. सो ॲसेटवरती न खर्च करता, ॲसेट काय आहे, टेबल इज नॉट अन ॲसेट बट रादर द पर्सन, हा एक मेसेज येऊ शकतो त्याच्यातून. ओके, 10 नंबर. असं पण असू शकतं की सर्वांना 3x4चं टेबल दिलं आहे आणि तुम्हाला 3x6चं टेबल दिलं आहे. ग्रेट. आपण गेसवर्क करूया नको, जरा स्क्रीन द्या. तुम्ही जर परचेसमध्ये असाल आणि तुम्हाला काहीतरी एक्सपेन्सिव्ह आयटम घ्यायचा असेल तर तुम्ही काय पहिला विचार कराल तिथे? हां 3 नहीं 10 कोटेशन, 9 कोटेशन. ये खरीदने का कि नहीं खरीदने का, जाने दो. So the message, of course, the various messages could have gone, but the message where was gone was frugality. That organization culture tells us why people act and think in a similar way. So it tells why Amazon people are frugal and efficient. कारण हाँ स्टोरी झाली, फोकलोर झाली. अरे वो साहब है ना, उसने टेबल नहीं था तो टेबल, डोर का टेबल बनाया, पैसा नहीं था तो. सो फ्रुगॅलिटीचे स्टोरीज, मग त्या खऱ्या खोट्या जाऊ दे, पण त्या अशा बिल्ड व्हायला लागल्या स्टोरी. सो तुम्ही जे काही ॲक्शन्स घेता त्याच्यामुळे वेगवेगळ्या स्टोरीज क्रिएट होत असतात. त्याला रुमर्स म्हणू, काही म्हणू, पण कंपनीत त्या आर थिंग्स, युअर ॲक्शन्स आर बिंग सीन. देर आर पीपल आर गेटिंग ट्रिगर्स दो यू डोंट इंटेंड टू गेट ट्रिगर्स. एका साईडला तुम्ही पैसे नाहीत म्हणून म्हणता आणि नवीन गाडी येते, एका साईडला तुम्ही लोकांना बसायला टेबल नाही आणि तुम्ही पॉश केबिन बनवता. ऑल आर गिविंग ट्रिगर्स. कॉन्ट्रडिक्शन्स दिसतात त्याच्यात. किंवा असं पण दिसतं की लोकांना पगार द्यायला वेळेवर नाही ना, तर ओनरने पण स्वतः पगार नाही घेतला, असं पण दिसू शकतं. सो यू आर गिविंग ट्रिगर्स फ्रॉम युअर ॲक्शन्स. अँड जेफ बेझोस आहे, एका छोट्या ॲक्शनने आज कंपनी एवढी मोठी झाली आहे, पण ही त्यांची व्हॅल्यू झाली आहे कंपनीची, फ्रुगॅलिटी. आणि नुसती फ्रुगॅलिटी अशी व्हॅल्यू नाही, त्याचा इफेक्ट काय झाला बघूया आपण. हे सगळं आहे ना, हा गेम सगळा आईसबर्गचा आहे. आपल्याला जे दिसतं आहे हे फक्त वरचं बिहेवियर दिसतं आहे, की आर्टिफॅक्ट्स म्हणजे ज्या सदृश गोष्टी आहेत त्या. त्याच्या खाली देर आर नॉर्म्स अँड व्हॅल्यूज विच आर ड्रायव्हिंग दिस बिहेवियर. अँड बिलो दॅट देर आर अझम्पशन्स अँड बिलीफ्स. So it is deep down there. A person, an owner or an employee or a stakeholder behaves in a certain way because he has got some stated or unstated values based on some unstated or stated beliefs or assumptions. That you have to be conscious about it. आपल्याला काय होतं, इमिजिएट त्या बिहेवियरवरती रिॲक्ट करतो आपण. बट देअर कुड बी सम अंडरलाईंग थिंग, नॉट ऑल बट मोस्ट ऑफ द टाईम. एखादा व्यक्ती कन्सिस्टंटली सध्या एका परिस्थितीने बिहेव करतो, देअर कुड बी समथिंग व्हॅल्यू ऑर अझम्पशन. आय नो अ कंपनी वेअर देर इज, आणि तुमच्याकडे बऱ्याच लोकांकडे असेल की देर आर सम ओल्ड पीपल विथ यू हू आर बीन विथ यू फॉर लॉंग. दे आर इनडिस्पेन्सिबल. ते वो लोग जो काम करते वो दुसरं कोण करू शकत नाही. सो ही ऑल्सो नोज दॅट. सो ही एक्सपेक्ट स्पेशल ट्रीटमेंट फॉर दॅट. ही सेज मैं टाइम पे नहीं आऊँगा. ही सेज कि मैं छुट्टियाँ जास्ती लूँगा. अभी हाउ विल यू डील विथ दिस? इट विल बी बेस्ड ऑन द वैल्यूज you are carrying and the culture you might have formed in the company. Now there are possibilities that because it is indispensable, you will tolerate this. What message will go? सो चलता आहे. दॅट मीन्स एक वेगळं काय कल्चर फॉर्म होईल इव्हेंच्युअली. त्याच्यासारखं दुसरा पण कोणतरी वागायला लागेल, तिसरा पण वागायला लागेल. अँड वेन कल्चर विल बी वॉट यू डोंट वॉन्ट टू बी. इफ यू वॉन्ट दैट कल्चर कि ठीक है, नो कंट्रोल, जो करना है वो करो, मेरा काम करके दो, मेरे को छुट्टी चाहिए बस इसमें से. ओके, सो यू कैन फॉर्म दैट कल्चर. यू कैन कॉल इट इनोवेशन कल्चर. दैट पीपल आर फ्री टू बी इनडिसिप्लिन और नॉट वर्क ॲज पर नॉर्म्स. They can, but as long as they give results, it's fine. Startups मध्ये असं होतं ना. I'm not saying right and wrong. You have to decide the trade-offs. You have to decide what is a better way or what is an affordable way. Okay, so let's deal with one at a time. So behaviors, that could be symbols, they could be rituals, they could be beliefs, they could be myths and stories like this story. Now tell me, you have a अशा पायऱ्या असतात आपल्या कंपनीत आणि पहिल्या पायरीला आहे ना तुटलेली आहे, त्याची टाईल तुटलेली आहे. व्हॉट इज द मेसेज? एव्हरी पर्सन कमिंग अप देअर, एम्प्लॉई, कस्टमर, एव्हरीबडी, एव्हरी स्टेक होल्डर इज कमिंग अप देअर, ही इज सीइंग दॅट तुटकी टाईल. व्हॉट डज इट मीन? इट्स अ सिम्बॉल,
इट्स अ सिम्बॉल ना, रियालिटी तिथे. काय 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 मेसेजेस जाऊ शकतात. व्हेरी स्मॉल थिंग. येस शशांक. So people don't care, also. Owners don't care. Chalta hai aisa. Okay, what message will it give to the customer? It may be in such a manner that the first step of the company is very tough. Everybody who is stepping first step, you have to struggle a lot for the first step, and then you can find smooth steps after that. It is a symbol. मग तर मुद्दाम तोडून ठेवले पाहिजे टाईल. Of course, we can. For employees, probably yes. Yeah. So That was just a humor. any real messages? Yeah. Sir, as a customer, I would feel that this company it's very likely that they are not quality conscious. And why so? Because, like even when a salesperson or somebody comes, it's not just the product that they are selling, it's how they are the brand. Your company is your brand. So like if a salesperson comes to you and he's not dressed properly, his hair is not neat, or if your organization is not well kept, it all sends a message that you are not into the minute details that provide quality. So it looks like a simple thing, but it's a symbol of something about the DNA of the company, the thinking or thought process of the company. You have uniforms for the employees, but the uniforms are torn or they are very old. What does it tell? If you have a very posh office and the 5S in the shop floor is bad, what does it tell? You talk great things and talk of growth and your delivery performance is bad, what does it tell? So all these things, the positive parts also, you are able to capture small improvements also and give appreciation. What does it tell? So everything, symbols, rituals, events, celebrations, all is a part of the behavior or the artifacts of the company. But it tells something about the norms and values of the company. So how to dig deeper and to get into those norms and values of the company. So it could be dress code, it could be office space design, it could be ceremonies, events. Amazonमध्ये स्टोरी और ती टेबलची स्टोरी सांगितली ती खरी होती का खोटी होती माहीत नाही. इट माइट बी अ मिथ ऑल्सो. बट द लर्निंग इज दॅट सच स्टोरीज ऑल हेल्प टू क्रिएट व्हॅल्यू अँड ऑर्गनायझेशनल कल्चर. ॲमेझॉनचं नो पॉवर पॉईंट रिच्युअल माहिती आहे का कोणाला? Let's see whether it is video works. The traditional kind of corporate meeting is somebody gets up in front of the room and presents, they say, a PowerPoint presentation or some kind of slideshow. And in our view, that is a very you get very little information that way. You get bullet points. It's kind of easy for the presenter, but difficult for the audience. And so instead, what we do is all of our meetings are structured around a 6-page narrative memo. And when you have to write your ideas out in complete sentences and complete paragraphs, it forces a deeper clarity of thinking. Subject, verb, predicate, and all yes, that. exactly. Yeah, there really is something to that. Too few people know that these days. Yes, and so what we do is we just sit and some people say, well, why don't you read the memos in advance? Well, part of the problem there is that time to read them in advance doesn't materialize out of nowhere. Yeah. And so this way, everybody has the time because we're all sitting around the table reading simultaneously. Everybody has actually read the memo. The author, who's put a tremendous amount of work into writing the memo, gets the nice warm feeling of seeing everybody read it. So they know they're actually, it hasn't been a waste of time. It is getting read. It's being read. It is actually being read. And there's another nice thing about this approach too. If you have a kind of a traditional PowerPoint presentation, sometimes executives are very good at interrupting, and so the person will get halfway into their presentation, and then some executive will interrupt the conversation, and that question that the executive asked probably was going to be answered 5 slides in. Yeah. And so if you read the whole 6-page memo, it often happens to me, I get to page 2 and I have a question I jotted in the margin, and by the time I get to page 4 the question has been answered, so I can just cross it off and it saves a lot of time. So what does it tell? चलो बोलो. कळलं का काय म्हणतोय तो? He does not, there is a rule, is a ritual or whatever you say, that no presentations, no PPTs. And what is the justification or logic behind it? What is the
value that is there or the assumptions and beliefs in this? What you see is a behavior that the Amazon does not have PPTs in their company, is a behavior or artifact. What are the values and assumptions behind this? What does it, काय सांगत होता तो? अर्धवट वाचून येतात आणि मग त्याच्यानंतर सगळं न वाचल्यामुळे सगळं त्यांना पिक्चर मिळत नाही आणि मग लोक वेळ घालवतात समजण्यामध्ये सुद्धा. तर तेच तिथेच ठेवलं तर वाचन सगळं व्यवस्थित होतं, सगळे पॉईंट्स क्लिअर होतात आणि मग त्याच्यातील डिस्कशन मिनिंगफुल होतं वेन एव्हरीबडी इज ऑन द सेम पेज. तर याच्यामध्ये थोडंसं मी ॲड करेन की आपण जे होमवर्क करतो आता आम्ही रिपल मीटिंगमध्येच होमवर्क करायचं. त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये जो माणूस अडकलेला असतो तो एकटा असताना त्याला सुचत नाही म्हणून तो करत नाही की तो येत नाही, आला नाही की मग ते डिलिशन व्हायला लागतं हळूहळू त्याचं. पण तो न केल्यामुळे येत नाही याचं कारण काय? त्याला जमलेलंच नसतं, काय कुठेतरी अडकलेला असतो तो. नाही पण येत का नाही तो? हां, तो मग येत आता आपला जातो. So everybody is on the same page and then we can move forward very fast. That is it. So the assumptions and beliefs in this are that people have, people's time is value. आणि ती त्यांना वाचून ते वाचणार नाही वाचणार, मग नाही वाचलं तर ते येऊन काहीतरी नको ते प्रश्न विचारणार न वाचल्यामुळे, मग इकडच्या मीटिंगमधल्यांची वेळ फुकट जाणार, त्यांचं पण वेळ फुकट जाणार कारण ते बरोबर वाचलं नसेल किंवा वाचलंच नसेल आणि जनरली वाचतच नाहीत, जनरली होमवर्क करतच नाहीत. तसं अझम्पशनने त्यांनी काय केलं की तुम्ही या हे 6 पानं वाचा, म्हणजे इम्पॉर्टंट मीटिंग्सबद्दलच बोलत असणार, 6 पानं वाचा. तिकडे बसून अर्धा तास लागतो वाचायला किंवा 20-25 मिनटं ते वाचतात सगळे. ते वाचले तिथे ते एन्श्युअर केलं एव्हरीबडी इज ऑन लिटरली सेम पेज, इजंट इट, अँड देन दे स्टार्ट द मीटिंग अँड डिस्कशन. सो ज्यांनी ते मीटिंग कॉल केली असते त्यांनी ते 6 पानं बनवले असतात, त्यांनी त्याचं हार्ट अँड सोल घातलं असतं त्याच्यात, त्याला जस्टिस होतो, त्याला काळजीपूर्वक करावं लागतं, त्याला कदाचित 2 आठवडे लागतात तो मेमो बनवायला आणि लोकांना समजायला अर्धा तासात ते समजून जातात. सो ह्या अझम्पशन बिलीफवरनं त्यांनी हे रिच्युअल हे केलेलं आहे. सो अशा अनेक गोष्टी आपल्या कंपनीत होत असतात. आपण आतापर्यंत कॉन्शियस नसू पण आपण ही गोष्ट नाही चालणार, ही गोष्ट चालणार असं आपण सांगत असतो आणि ह्या सगळ्या ह्या अझम्पशन्स अँड बिलीफवरती बेस्ड असतात. हा मेसेज इथे देतो, विल गो फर्दर. बट याच्यातनं एक्झॅक्टली तो व्हॉट इज ही ट्राईंग टू, रिझल्ट काय असेल, ह्या बिहेवियरचा रिझल्ट काय असेल, असा तो का करत असेल, वेळ लोकांचं फुकट जाऊ नये, त्यांनी तिथे मीटिंग पॉईंट टू द पॉईंट व्हावी, ह्या सगळ्याच्या मागेचा थिंकिंग काय असेल, एकदम बेसिक खालचं थिंकिंग. हां, येस, अँड इफ यू व्हॅल्यू पीपल्स टाइम व्हॉट विल हॅपन, अँड व्हॉट विल हॅपन, बिकॉज ऑफ दॅट व्हॉट विल हॅपन. बरोबर आहे, यू आर ऑन ट्रॅक. प्रोडक्टिव्हिटी चांगली राहील. And that means what happens? What is productivity? So what is more profit? Results. The culture value that Amazon communicates with this ritual is a focus on results. लोकांना रिझल्ट्स द्यायला काम वेळ मिळाला पाहिजे. त्या इतर मीटिंगमध्ये किंवा डिस्कशन आणि ह्याच्यात नको वेळ झाला, लवकरात लवकर टू द पॉईंट मीटिंग झाली पाहिजे. त्याच्यासाठी जे काय एफर्ट्स घ्यायचे ते घ्या अँड गिव्ह रिझल्ट्स. By the way, Amazon, they say is not a good employer, but that is a part. But त्याचे काही वेगळे रिझन्स किंवा वेगळं ऑर्गनायझेशनल कल्चर असेल. व्हॉट वी आर टॉकिंग अबाउट ॲमेझॉनची व्हॅल्यू कशी क्रिएट होते, अँड देर आर मल्टिपल व्हॅल्यूज अँड सम ऑफ द व्हॅल्यूज विल स्किप दिस अँड कम टू दॅट. ॲमेझॉनची पहिली व्हॅल्यू आहे कस्टमर ऑब्सेशन. दे मे नॉट बी गुड विथ देअर एम्प्लॉईज, बट दॅट मे बी द कॉस्ट the employees are paying for the cost. Jeff Bezos' value of customer obsession, and it is not customer centricity, it is obsession. And as customers आपण हे एक्सपिरियन्स करतो का? ॲमेझॉनचं कस्टमर ऑब्सेशन आपण एक्सपिरियन्स करतो की नाही करत? आशिष, करते की नाही करते? क्या कैसे करते? व्हॉट आर दोज थिंग्स थ्रू विच वी अंडरस्टँड दिस कस्टमर ऑब्सेशन और एक्सपिरियन्स दिस? Easy returns policy. Yes, no questions asked. Easy returns policy. So Amazon had the choice. See, Amazon has got 2 customers. एक आपण आणि दुसरा the suppliers. They decided that they will not focus on suppliers. Supplier मिलेंगे, बहुत मिलेंगे. Customer को नहीं छोड़ना है. So the entire strategy is a customer obsessive strategy.
But it comes from a value, which comes, we don't know from where it has come, it is invisible, but that is, and those can be seen in the actions and the policies and the entire strategy. Second value is long-term thinking. Now we are shifting from culture to values because people into values creates culture. So we have to now see what are the values of people, successful companies, and what are our values, and try to discover them. They are there, we have to discover them, so we'll come to that. But second is long-term thinking. What does it mean? Bezos believed that having a long time horizon is critical if you want to build something which is big and enduring. So they will not look into short-term losses. No questions asked means they will ensure us, they will experience a short-term loss, na, wo wapas aa gaya to, which they may be passing on to the supplier. But short-term socho mat, long-term socho. Customer ko delight karo, usko put him in love with you, and you will succeed. Third value is eagerness to invent. An open culture in which people are not afraid to take risk, experiment, and innovate. They have built this culture. Maybe that door story may be helping there, but there may be many more door stories, and which is creating this culture. Fourth is operational excellence. Amazon's delayed delivery किती % असेल? Have you experienced any delayed delivery by Amazon? Whatever they are promised, possibly एक दिवस आधीच येतं बरेच वेळा. That is because of operational excellence. But operational excellence is not about only delayed delivery. The on-time delivery is resulting into a better sales. So, operational excellence means that you use minimum resources to maximize returns. So, relationship of assumption and value and behavior, what comes first? या तीन मध्ये? If you have to relate assumptions which lead to values, which lead to behavior, where will you start? We'll have to look out for what type of behavior is existing in our company. And then what are the assumptions behind that? And then what is that leading to? What are those actions which are coming out of that? And we'll do an exercise on this. But door desk example comes in, cost need to be low and service fast. हे मेसेज Amazonने एवढा चांगला दिला की it has resulted into operational excellence. Okay, so we'll just keep these things. I want you to discuss now and come up with few assumptions behind each value and the possible behavior outcome from this. या 4 Amazonच्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्याच्या मागे तुम्हाला काय वाटतं की व्हॉट अझम्पशन ऑर व्हॅल्यू असेल? आपण ह्याची बघितली. कसली बघितली? फ्रुगॅलिटीची बघितली, ऑपरेशनल एक्सलन्सची बघितली, दॅट फ्रुगॅलिटी इज अबाउट, बट अदर्स what are those possible things I want to discuss, because here our value discovery process is going to start after this discussion. Okay, so look at it from that perspective. Okay, what are those assumptions and values behind, what do you feel are behind those 4 values? Okay, chalo, your time starts now. मुद्दा कळला का? हाँ, या 4 व्हॅल्यूज काय आहेत? कस्टमर ऑब्सेशन, ऑपरेशनल एक्सलन्स, लॉंग टर्म थिंकिंग आणि इगरनेस टू इन्व्हेंट. याच्या मागे थॉट कसं काय असेल, थॉट प्रोसेस काय असेल, अझम्पशन्स काय असतील, हे तुम्हाला जस्ट थिंक करायचं आहे, याच्यावर विचार करायचा आहे. काय असेल राईट रॉंग आपल्याला माहीत नाही. वी आर वॉन्टिंग टू थिंक अबाउट इट बिकॉज आपल्या कोर व्हॅल्यूजमध्ये पण या गोष्टी असणार आहेत. त्यामुळे हा मेंटल एक्सरसाइज समजा तुम्ही. हॅलो. हां sir, one value will be once a customer is attached to us, he should not go to other customer. Whatever may be the cost, we should bear it. But म्हणजे एकदा कस्टमर पकडला की त्याला सोडायचं नाही का? Whatever may be the cost. का? Because long term thinking. सो त्याने काय होईल? लॉंग टर्म थिंकिंग कसं काय ह्याच्यात इन्व्हॉल्व होतं? It will be aligned with the growth of company. हां, म्हणजे एक कस्टमर आज एखाद्या छोट्या 5 रुपयासाठी सोडला, और रादर सोडला नाही, 5 रुपये नुकसान झालं तरी चालेल, पण तो आयुष्यभर आपल्याकडे विकत घेईल. राईट. आणि त्यामुळे तो हजारो लाखो रुपयाचं आपल्याकडे विकत घेऊ शकेल. मीन्स माउथ पब्लिसिटीनी सुद्धा ते वाढेल. हां, म्हणजे आज आपण ॲमेझॉन डिस्कस करतोय, हाच त्याचा विक्ट्री आहे ना. सो येस, यू आर राईट. और बोलो 19 के बाद 25.
लॉंग टर्म थिंकिंगसाठी सर, जर कस्टमर एकाच जसं ऑर्डरमध्ये जर आपण त्यांनी नो आस्क क्वेश्चन केला नसता, तर त्याच्या लाईफ टाईममध्ये तो काही जे काही परचेस करणार आहे तो कस्टमर, तो ब्रेक झाला असता, जेणेकरून ग्रोथ हॅम्पर झाली असती त्यांची. तर तो शॉर्ट टर्म त्यांनी विचार न करता लॉंग टर्म थिंकिंग करून तो प्लॅन केला, जो कंपनीच्या बेनिफिटसाठी असेल. सो त्याचा अर्थ कस्टमर ऑब्सेशन जे आहे ते खऱ्या अर्थाने कस्टमर ऑब्सेशन आहे का काय वेगळं कारण आहे त्याच्या मागे? म्हणजे कस्टमर डिलाईट म्हणतो, कस्टमर सॅटिस्फॅक्शन म्हणतो, आणि इथे कस्टमर ऑब्सेशन आहे. सो व्हॉट डज दॅट टेल अस? व्हॉट अझम्पशन्स कुड बी देअर? खरं हे डिलाईटनेस तर सर्वच कंपनीज करायचा प्रयत्न करतात, पण त्यांनी हे पण थॉट प्रोसेस ठेवली असेल की वी विल बी डिफरंट फ्रॉम अदर, की आम्ही हे करू शकतो. फॉर व्हॉट? टू रिटेन दॅट कस्टमर. म्हणजे थोडक्यात सी, आय डोंट नो वेदर इट इज राईट और रॉंग, बट they may not be liking you as a customer. They want your business. And for that long term thinking, आज तुला मी सॅटिस्फाय केलं तर तू मला आयुष्यभर देत बसेल, मला तुझं काही प्रेम नाही आहे. आय एम ऑब्सेस्ड विथ यू फॉर युअर बिझनेस. पॉसिबल आहे ना? येस येस. See, probably what Amazon is doing is they are trying to figure out lifelong what is value the of the customer. Value of the customer. And they say that, okay, you're 20 years old, so life expectancy in India is 65. So for 45 years, you're going to give me business. So he wants you to be locked in for 45 years. Yes. So now that is the LTV. It is called LTV, Yeah, long-term value. So Okay. they know that, yes. Yeah, so they know that. So that's why they are obsessed about it. So now, if suppose that lifetime, the benefits Value. which the Amazon is going to derive is, let's say, $100,000. So he doesn't mind, losing $1 or $2. Or even $500, because so that's why they think long term. Yeah. Now, second thing is that the customer has to be delighted. He has to get some extra as compared to others, like maybe Flipkarts and others. So that's where they believe that to stay ahead of that competition, they have to keep on inventing new things and new ways of keeping the customer engaged. And at the same time, operational excellence is required so that the customer doesn't shift. So this is how I think all those. If you are frugal, even if you are competitive, if you are frugal, your profit does not reduce. Correct. Because the gap remains there because you are frugal also. Correct. So all this way, what they are doing is they are aligning all the 4 values per se. So ये Brazilian Marwadi है यार. Sorry for the Marwadis, I am giving a compliment for that. How many of you know that Amazon is coming with a vehicle, car also now? And which is so cheap that it is going to beat a lot many companies. You can Google and see Amazon cars, and it's no frill vehicle. Yes, Panchvis. Sir, on the long term. आता नका करू, Google नंतर करा. long term थिंकिंगच्या ह्याच्यात जे assumptions, values आणि behavior आहे, what I think in the case of Amazon is the assumption is that future holds the future is good. They brought the e-commerce in the world, so they knew they brought the actually market to the people rather than people going to the market. So they always had that assumption that future holds the value, and based on that, the value was to have the patience, let this business grow, let the this particular e-commerce thing inculcate into the every mind of the people, so that everybody goes in and buys from their particular app. And that was basically a behavioral pattern will be the strategic planning against behind this. Okay, great. Yeah, 21. Just to add to what he said right now, I think when we talk about long term, it's not that the customer will always choose Amazon. They focused on their reach rather than making money from a single transaction, because ultimately, like if we remember when e-commerce started, there was Snapdeal or something, there was Flipkart, there were a few more, and Amazon was just one of them. Today, Amazon has become so popular that even the vendors know that they have to come to Amazon, and ultimately even the customer has to come to Amazon. Yeah, okay, great. So let's hold it here and we'll get things further. So there is this competing value framework. म्हणजे 4 प्रकारचे ऑर्गनायझेशन
कल्चर्स तयार होतात, त्या कॉम्पिटिंग व्हॅल्यूज. आय जस्ट एक्सप्लेन टू यू की कंपनीज कॅन बी इंटरनली फोकस्ड और ओरिएंटेड और एक्सटर्नली फोकस्ड ओरिएंटेड. म्हणजे काही सेल्स ड्रिव्हन असतील तर काही परफॉर्मन्स ड्रिव्हन असतील, इंटरनल परफॉर्मन्स. On top of that, some companies will be more flexible in their approach to doing business, and some may be quite controlled or stable. वैसा ही होना चाहिए, वैसा ही होना चाहिए. So what do you think की एखादी कंपनी फ्लेक्झिबल पण आहे आणि एक्सटर्नल ओरिएंटेशन पण असेल तर कशा टाईपचं कल्चर तिकडे तयार होईल? एनी गेसेस? जस्ट यू कॅन रेज युअर हँड अँड शेअर. इफ यू आर फ्लेक्झिबल in your business approach and you are external oriented, yes Vivek, so you will be more democratic because flexible आहे. पण एक्सटर्नल ओरिएंटेशनचा मिश्रणने काय होईल तिथे? नाही, एक्सटर्नल ओरिएंटेशनचा बिझनेसला काय फायदा होईल? म्हणजे फ्लेक्झिबिलिटी तर आहे आणि एक्सटर्नल ओरिएंटेशन पण आहे. नव्या ऑपॉर्च्युनिटीज लवकर कळतील किंवा लवकर ग्रॅब होतील आणि जास्त डिसिजन मेकिंग होणार नाही, पटापट घेतले जातील, ग्रोथ लवकर होईल. ओके, नेगेटिव्ह काय होऊ शकतं तिकडे एक्सटर्नल ओरिएंटेशन आणि फ्लेक्झिबिलिटीचं? प्रत्येकाला वाटेल की माझी आयडिया बेस्ट आहे किंवा मी करतोय तेच राईट आहे, त्याच्यामुळे थोडं स्कॅटरिंग होऊ शकतं किंवा केव्हाच होऊ शकेल. ओके ओके, ठीक आहे. सो वी आर नॉट डिस्कसिंग हिअर द बेनिफिट्स और लॉसेस बिकॉज ऑफ एनी कल्चर, बट दिस इज गिविंग राइज टू अ सर्टन कल्चर. सो व्हाट हैपन्स इफ इंटरनल ओरिएंटेशन है और स्टेबल है, मीन्स दे वैल्यू स्टेबिलिटी, कौन सा कल्चर हो सकता है बिकॉज ऑफ दिस? ह्या दोन गोष्टीचं मिश्रण झालं तर काय होईल? इंटरनली फोकस्ड आहेत म्हणजे क्वालिटी बरोबर चाहिए, डिलीवरी परफॉर्मेंस अच्छा चाहिए, 5As चाहिए, लीन चाहिए, ऐसा इंटरनल सिस्टम चाहिए, फाइनेंशियल मैनेजमेंट अच्छी चाहिए, कैश फ्लो स्मूथ चाहिए, जो अपन TNC में सब सीखते हैं वो उधर है इंटर, एंड कंट्रोल भी है. तो क्या होगा? उसका TLC होगा. गॉड फॉरबिड, ऐसा नहीं चाहिए. क्यों, क्या हो सकता है? सोचो 12 नंबर. So you can then give a customer an inflation-free product, or you can control the prices to a large degree. Okay. And so like in Europe, if you have seen before COVID, for 15 years the yogurt is the same price as 2000, and so that will result out of that, and then customer loyalty, or okay, then customer will stick to you. Okay. What else? And suppose internal focus and flexibility असेल तर कोई भी आगे DSI करो, as long as you give results करते रहो, what will happen? Sir, research and R&D would be on peak in those organizations, where they are focusing more on the processes, everyday improvement without interruption of other forces. कुठचं सांगतोय, खालचं सांगतोय का वरचं सांगतोय? No, internal and stable. स्टेबल. आता आपण वरती पोहोचलो. फ्लेक्झिबल. सॉरी. फ्लेक्झिबल आणि इंटरनल असेल तर काय होईल? So I'll give an example. Now, if you are flexible and you're internally focused as well, you can look for collaborators. For example, Lay's is making chips. Now they don't know if they want to penetrate the market further, they would like to personalize. They would like to print on the chips. So they can collaborate with a cookie maker in some other country, in some other area, who is printing on the cookie. So they can take the printing technology from them, and collaboration can happen, and then it leads to more business. Okay. So let's see what happens. 4 types of cultures emerge from this. So internally orientation असेल, internal orientation आणखी flexibility असेल ना, तर that is called a clan culture. तिकडे हा म्हणाल तसं कोऑपरेशन बिकम्स हे जॉईंट व्हेंचरसाठी चांगलं होऊ शकतं. इट इज अ पीपल ओरिएंटेड थिंग. देर पीपल आर मोर व्हॅल्यूड. फॅमिली लाईक ॲटमॉस्फिअर असतं, टीम वर्क असतं तिथे. बिकॉज दे व्हॅल्यू पीपल अँड दे व्हॅल्यू दॅट पीपल ॲड व्हॅल्यू. सो ए क्लॅन कल्चर. क्लॅन म्हणजे हां व्हॉट यू एक्झॅक्ट व्हॉट वर्ड मराठी वर्ड काय क्लॅन को? खानदान. असं सगळ्यांना एक फॅमिली टाईप क्लॅन होतं तयार. अच्छा, ॲडोक्रसी म्हणजे काय? फ्लेक्झिबल आहे आणि की एक्सटर्नल ओरिएंटेशन आहे. ॲडोक्रसी म्हणजे देर इज इनोव्हेटिव्ह. बिकॉज दे फ्लेक्झिबल, देर इज इनोव्हेशन, देर इज चेंज, देर इज ग्रोथ, देर इज एंटरप्रिनरशिप. कारण नाव सेल्स कसा वाढेल, काहीतरी नवीन केल्याने कसं होईल, नवीन प्रॉडक्ट डेव्हलपमेंट होईल, इथे R&D वगैरे होऊ शकतं, इथे एक्सपेरिमेंटेशन होऊ शकतं,
because they are exponential, they will do innovation for external, for increasing sales. Market, stable and market, where results are important now, productivity is important because you have to be competitive in the market. So market कडे बघून controls असण्याची कल्चर तयार होतं. आणि इंटरनल ओरिएंटेशन अँड हायरार्की म्हणजे ऑर्डर, सगळं ऑर्डरमध्ये पाहिजे, 5S पाहिजे, लीन पाहिजे, प्रोसिजरप्रमाणे काम झालं पाहिजे, ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर असणार, क्वालिटी पाहिजे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी त्या कंट्रोल लागतो त्याला जेवणार. नाव आय एम नॉट टॉकिंग ऑफ गुड ऑर बॅड, अँड यू मे आयडेंटिफाय युअर सेल्फ इन ईच ऑफ द क्वाड्रंट थोडा थोडा पॉसिबल आहे, और ॲब्सोल्युटली इन वन क्वाड्रंट थोडा थोडा, बट दॅट इज द प्रोसेस इन थ्रू विच वी आर गोइंग टू गो नाव, की नेमकं आपण कुठे आहोत आणि आपलं काय त्याच्यामुळे काय होतं आहे आणि आपल्याला त्या आपल्या बिझनेसला ते सूट होतं आहे का. म्हणजे मे बी युअर बिझनेस नीड्स एक्सटर्नल ओरिएंटेशन अँड फ्लेक्झिबिलिटी, बट यू आर इन द इंटरनल ओरिएंटेशन अँड स्टेबल कल्चर. देन व्हॉट डू वी डू नाव. डायगोनली ऑपोजिट कल्चर आहे तुमच्याकडे आणि तुम्हाला हे हवं आहे. सो कसं घडणार किंवा काय तुम्हाला जे हवं आहे ते कसं घडत गेलं आहे ह्याचं पण आपल्याला अंडरस्टँडिंग येऊ शकेल. इगर टू नो. Now just imagine there are 4 people representing 4 cultures. So one is the clan, Mr. Clan. Mr. Clan, for him, it is very important that people are involved, they collaborate, they work together. So clan culture मध्ये these become more important to him. He values cooperation. He would rather do things together than alone, even if it means things go slower. वेळ लागला तर चालेल पण एकत्रितच करूया सगळ्या गोष्टी, कन्सेन्ससनेच करूया गोष्टी. जॅपनीज कंपनीजमध्ये बरेच वेळा दिसते. ही व्हॅल्यूज ट्रस्ट अँड लॉयल्टी जस्ट ॲज मच ॲज ॲबिलिटी टू गेट थिंग्स डन. जस्ट नॉट रिझल्ट ओरिएंटेड, ही पीपल ओरिएंटेशन आहे इथे पूर्णपणे. सो जस्ट ट्राय टू इमॅजिन आपलं कंपनी अशी आहे का, आपली कंपनी मिस्टर क्लॅन आहे का. जस्ट ट्राय टू इमॅजिन इफ ऑर इन सम एरियाज वी आर मिस्टर क्लॅन अँड सम एरियाज वी आर समथिंग डिफरंट. जस्ट ट्राय टू इमॅजिन दॅट राईट नाव. So his team feels supported, cared for and safe, which helps them to collaborate effectively. हे सगळे characteristics आहेत clan culture. Again, we are not talking about good or bad. This is the type of culture, if you have this, you are in the clan category. इतना ही उसमें से समझ लो बाक अभी फिलहाल. So clan cultureचं जर समरी म्हटलं ह्याचा फोटो काढून घ्या तुम्ही. इट इज टिपिकल SME, कुठच्या टाईपचे SME असतात आणि त्याचं ते कल्चर कसं फिट होतं बघा. फॅमिली रन मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स जनरली क्लॅन कल्चरवाले असतात. स्मॉल कंपनी SMEचं बोलतोय आपण. और बुटीक सर्व्हिस फर्म्स, और आर्टिसन क्राफ्ट बिझनेसेस, और एज्युकेशन अँड ट्रेनिंग SMEs हे जनरली क्लॅन कल्चरवाले असतात. आणि ते काय, कारण फॅमिली ओन मॅन्युफॅक्चरिंग बिझनेसमध्ये हाय ट्रस्ट, इन्फॉर्मल रोल्स, लॉंग टर्म एम्प्लॉई बॉन्ड्स वगैरे असतात. इन बुटीक फर्म्स इट इज सर्व्हिस फर्म्स इट इज क्रिएटिव्हिटी प्लस क्लोज टीम कोलॅबरेशन. आर्टिसनमध्ये डीप इमोशनल इन्व्हेस्टमेंट, बिकॉज एव्हरीबडी इज अ आर्टिस्ट देअर, अप्रेंटिस देअर, म्हणजे एव्हरीबडी इज वॉन्ट टू क्रिएट समथिंग. आणि एज्युकेशन इज अ शेअर्ड व्हॅल्यूज, कम्युनिटी फोकस ग्रोथ, म्हणजे अशी लोकच त्या कंपनीत राहतात. सो जनरल एक्झाम्पल और जनरल ट्रेंड असा आहे. देर विल बी एक्सेप्शन्स देअर, बट जनरली क्लॅन कल्चरच्या कंपन्या कोलॅबरेटिव्ह असतात आणि त्या अशा टाईपच्या असू शकतात. ओके, लेट्स गो अहेड. सो द फोकस इज क्लायंट कल्चरमध्ये समरी करायची म्हटली तर इट इज पीपल, ट्रस्ट अँड कोलॅबरेशन. ट्रेड्स आर फॅमिली लाईक, लॉयल्टी, मेंटरिंग. दे आर बेस्ट सुटेड फॉर स्टार्टअप्स, NGOs अँड एज्युकेशन. हे नोट करा. इफ यू आर वन ऑफ दिस, देन दिस कल्चर इज परफेक्ट फॉर यू. इफ यू आर नॉट वन ऑफ these, then maybe there is something else going on. We'll see that. Mrs. Adocracy, she has a team of creative innovators who likes change, are entrepreneurial and are looking to continuously grow the organization and themselves. हे सगळं ग्रोथ ओरिएंटेड आहे या कंपनीमध्ये. मिस्टर क्लॅन वुड वेट अँड मेक शुअर दॅट एव्हरी एम्प्लॉई इज एबल टू कॅच अप, whereas advocacy is already moved on because her focus is on serving the customer. Externally focused आहे ती आणि फ्लेक्झिबल पण आहे ती. आगे चलो चलो बढो बढो. सो टिपिकल क्रिएटिव्ह ॲडोक्रसी कल्चरमध्ये काय असतं, टेक स्टार्टअप्स असतात, त्याच्यात प्रोडक्ट डिझाईन फर्म्स असतात, प्रोडक्ट डिझाईन डिपार्टमेंट पण असू शकतात त्याच्यात. सो बिकॉज वी नो दॅट देर कुड बी मल्टिपल कल्चर्स इन अ सेम कंपनी. इनोव्हेशन लॅब्स, इंडस्ट्रियल एस्टेट्स असतात आणि डिजिटल मार्केटिंग एजन्सीज असू शकतात ह्या ह्याच्यात.
because tech startups encourage experimentation. Product design companies need autonomy and constant innovation cycles. Innovation labs need risk-taking and agile pivots. हे नाही चाललं तर ते नाही चाललं ते करायला लागतं. And digital marketing agencies, they need flat hierarchy with project-based teams. So this is a general trend of advocacy culture. I'm giving you a background so that we will now start working on what our culture is. त्या process study, I'm giving you an understanding of all 4 cultures. So bear with me with the PPTs and the speed, but you can take photographs and then use them while you are discussing. Okay? So the focus is always on innovation and flexibility. The traits are risk-taking, entrepreneurial, and agile. Best for tech firms, R&D, and creative industries. Okay? आगे चलते हैं. Mr. Hierarchy. So he likes order, procedures, structure, quality, profitability. ह्या गोष्टी हायरार्कीला आवडतात कारण इट इज अ इंटरसेक्शन ऑफ इंटरनल फोकस अँड स्टॅबिलिटी. In his organization, there are set rules, processes, and policies to get things done. No one takes shortcuts, and the mentality is, if I aren't broke, don't fix it. म्हणजे काही बिघडलं नसेल तर राहू दे तसंच, चालू देते. तिथे इनोव्हेशन नाही होत, DSI होत नाही तिथे. जे है वो चलने दो. He believes that employees should have clear roles and responsibilities, and the rules and regulations are vital for success. भाई कायदे कानून से चलना चाहिए, रूल्स एंड रेगुलेशंस चाहिए, नॉर्म्स चाहिए, डिसिप्लिन चाहिए, कंसिस्टेंसी चाहिए, ऑल दैट वी आर टॉकिंग इन TLC वो चाहिए. ये इज एकदम ट्रू TLC in that sense. So the typical ISO certified manufacturers. भाई खरा ISO हा, नुसतं विकत घेतलेला ISO नाही. Pharmaceutical SMEs, engineering job shops, finance and legal service firms, they fall in this category. कारण तिथे SOPsना रिस्पेक्ट असतो, compliance heavy, protocol based असतात फार्मा कंपनीज. इंजिनिअरिंग प्रोसेस रिपिटेटिव्ह पाहिजे, रिक्वायर्स प्रेसिजन पाहिजे इंजिनिअरिंग जॉब्स. सो अशा पद्धतीची कंट्रोल्ड कंडिशन इथे सोयीची असते. बिकॉज द फोकस इज ऑन स्ट्रक्चर, रूल्स अँड स्टॅबिलिटी, ऑर्डर, फॉर्मल रोल्स अँड अकाउंटेबिलिटी, आणि बेस्ट सुटेड फॉर मॅन्युफॅक्चरिंग, लॉजिस्टिक्स. गव्हर्नमेंट लिहिले पण ते विसरून जा, कारण इंडियन गव्हर्नमेंट ह्या ह्याच्यात बसत नाही, पण बाहेरची गव्हर्नमेंट बसत असेल त्याच्यात. ओके, मिसेस मार्केट. Mr. Hierarchy wants to stick by the book and follow the chain of command, but Mrs. Market is competitive, will break rules to win, wants to be seen as the leader in the market, and shoot the lights out in terms of म्हणजे काही करून come what may results मिळवायच्या वृत्तीचे असणार हे कल्चर. सो इथे एक्सपोर्ट ओरिएंटेड मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज असतात, इथे हाय व्हॉल्यूम ट्रेडिंग कंपनीज असतात, इथे सेल्स ड्रिव्हन एजन्सीज असतात, आणि इथे रिअल एस्टेट ब्रोकरेज असतात. हे जनरल ट्रेंड आहे की ह्या कंपनीचं कल्चर काय तर हे असं आहे. बिकॉज ते गोल ओरिएंटेशन असतं तिकडे, तिथे त्यांना ॲग्रेसिव्ह टार्गेट्स असतात, ते अचीव करायला लागतात, किंवा फोकस इज ऑन मार्जिन्स. बिकॉज हाय व्हॉल्यूम ट्रेडिंगमध्ये मार्जिन्स इम्पॉर्टंट आहे, स्पीड इम्पॉर्टंट आहे, नंबर्स इम्पॉर्टंट आहे. सेल्स ड्रिव्हन कंपनीजमध्ये कस्टमर परफॉर्मन्स एक्सपेक्ट आहे, कस्टमर ड्राईव्ह द परफॉर्मन्स, आणि रिअल एस्टेटमध्ये कमिशन बेस्ड रिवॉर्ड. सो दिस इज द मार्केट कल्चर. Some may be having this culture, some may identify with this culture. So now, the best here are sales-driven SMEs or B2B sectors. So maybe मंदार गोकर्ण तुझं ऑर्गनायझेशन ह्या कॅटेगरीला बेस्ट सुटेबल आहे. तुझ्याकडे काय कल्चर आहे मला माहीत नाही, पण फॉर मंदार गोकर्ण टाईप कंपनीज, सेल्स-ड्रिव्हन SMEs. ओके. सो द क्वेश्चन इज विच कल्चर्स अलाइन. कुठचे कल्चर्स कॉम्प्लिमेंटरी आहेत असं वाटतं तुम्हाला? जस्ट गेस कि क्लैन और मार्केट साथ में चलेगा, या क्लैन और हायरकी साथ में चलेगा, या ऑटोक्रेसी, एंड विच पार्टनरशिप और कॉम्बिनेशन विल वर्क द बेस्ट? हाँ, सोच के बोलो. ऑटोक्रेसी एंड मार्केट, व्हाई? बट वन इज फ्लेक्सिबल, वन इज स्टेबल, फिर भी मैच क्यों होता है? कॉम्प्लीमेंट करेगा. सो कैसे कॉम्प्लीमेंट करेगा? एक आइडियाज बनाएगा और एक बेचेगा. या सो द मार्केट वाले विल हैव अ सिस्टम ऑफ सेलिंग प्रॉपरली,
and flexibility wale will have R&D or new product development capability, and though both will complement each other. So Mrs. Advocacy and Mrs. Market try to best serve the external customer, but both are external oriented. So Mrs. Market is the boss driving sales and results. Mrs. Advocacy occasionally pops in to give new ideas and innovation, is the combination. So there could be two departments of this culture in your company also. It may work well with you if that is so. Just think over it. So Mrs. Advocacy will help you to launch products and Mrs. Market will help to sell. So Mr. Clan हा कदर कस्टमर सर्व्हिस अँड प्रोडक्ट डेव्हलपमेंट डिपार्टमेंट्स म्हणजे जर डिपार्टमेंटली बघायचं म्हटलं तर अशा ठिकाणी मिस्टर क्लॅन कल्चर असू शकतं. पण इनोव्हेशन डिपार्टमेंटमध्ये ॲडोक्रेसीच पाहिजे, सेल्स डिपार्टमेंटला मिसेस मार्केटच पाहिजे. सो ॲमेझॉन इज अ ग्रेट एक्झाम्पल ऑफ अ कंपनी दॅट इज एक्सटर्नली ओरिएंटेड अँड वर्किंग टू क्रिएट द बेस्ट ऑनलाईन शॉपिंग एक्सपिरियन्स. अँड तो त्यामुळे इथे कुठे आहे ॲमेझॉन? इकडे. सो आपल्याला आपलं प्लॉट करायचं कुठे आहे ते? मंदार, तुझं नाव घेतल्यामुळे तू रागावला का? नाही सर, मला एक विचारायचं आहे आणि कदाचित सगळ्यांना उपयोग होईल त्याचा. लास्ट इयर काय झालं की आमची सेल्स अँड मार्केटिंग कंपनी आहे. हॅलो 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 येस, येतो येतो. हां, सो आमची सेल्स अँड मार्केटिंग कंपनी आहे आणि एक पुण्यातली एक छोटी कंपनी आहे की जी प्रॉडक्ट कंपनी आहे. हां. सो आम्हाला असं दिसलं की ती प्रॉडक्ट कंपनी आहे ती वेल्डिंग रिलेटेड एरियामध्ये खूप चांगली आहे, पण मशीनिंग रिलेटेड एरियामध्ये त्यांच्याकडे सेलिंग बँडविड्थच नाही आहे. सो वी वेंट टू देम अँड सेड की तुम्ही आम्हाला तुमचे प्रॉडक्ट आमच्या ब्रँडने बनवून द्या जे आम्ही मशीनिंग एरियामध्ये विकू. आणि फॉर दॅट डे ॲग्रीड आणि आमचं एक कोलॅबरेशन झालं आणि आम्ही जवळपास मागच्या वर्षी 1 कोटी रुपयाचा बिझनेस केला त्यांच्याबरोबर. ग्रेट. आता ते प्रॉडक्ट पण बनवायला लागले कारण मग आम्ही एरियाज आयडेंटिफाय केल्या की अरे हे स्पॉट्स आहेत. तर मग हे जे कोलॅबरेशन आहे हे इथे कुठे बसतं? हे बसतंय असं नाही आहे, हे तुझी एक स्ट्रॅटेजिक इनिशिएटिव्ह झाला. हो, पण ती प्रॉडक्ट कंपनी विकू पण शकते का तुझ्यासारखं? हां, ते वेल्डिंग एरियामध्ये विकतायत. हो. तू आता काय कुठच्या एरियामध्ये विकतो? आम्ही त्यांना मशीनिंग एरियामध्ये एक्सपोजर दिलं. ओके. सो तुझ्याकडे कुठचं कल्चर आहे ह्याच्यातलं? ॲडोक्रेसी कल्चर आहे का मार्केट कल्चर आहे? नाही, आमच्याकडे मार्केट कल्चर आहे बिकॉज वी नो द नीड ऑफ द कस्टमर फ्रॉम मशीनिंग साईड. वी नो व्हॉट एक्झॅक्टली दे नीड अँड वी आर कस्टमर सेंट्रिक. सो आम्ही त्याला प्रॉडक्ट द्यायचं ठरवलं. आणि ते नवीन नवीन प्रॉडक्ट काढत असतात. सो दे आर व्हेरी इनोव्हेटिव्ह अँड देअर कल्चर. म्हणजे इट मे बी सो दॅट यू आर गुड ॲट सेलिंग बट दे आर नॉट कमिंग आउट विथ न्यू प्रोडक्ट्स, असं नाहीये. No, then they developed a product for machining, an entire new range. So they have a culture of new product development and innovation. Yes. Then it is a no-brainer that they are advocacy and you are market. Yeah. Great. Thank you. So now applying the cultural models for us TLCS. म्हणजे आपल्याला पहिलं आपलं कल्चर ॲसेस करायचं आहे, मग आपल्याला डिफाईन करायचं आहे की आपले बिझनेस गोल्स काय आहेत. बिकॉज आयडियल कल्चर फॉर यू टू अचीव द बिझनेस गोल्स हे आलं पाहिजे. अलाइन लीडरशिप अँड कम्युनिकेशन रिवॉर्ड्स टू दॅट. म्हणजे ते कल्चर बिल्ड करण्यासाठी जे काय करायला पाहिजे, रिवॉर्डिंग कल्चर, कम्युनिकेशन स्ट्रॅटेजीज वगैरे, टू फायनली इनकल्केट दॅट कल्चर. इट विल टेक सम टाईम बट यू हॅव टू स्टार्ट समवेअर. आणि शिफ्ट बिहेवियर्स विथ कन्सिस्टन्सी ओव्हर टाईम. म्हणजे जर यू आर इन द हायरार्की कल्चर अँड यू फील दॅट यू हॅव टू बी इन द ॲडोक्रेसी कल्चर, then you have to bring in innovation there. You have to start respecting and allowing mistakes to happen. So always lakshat घ्या की control is inversely proportional to innovation. If you have a controlled condition, more control, less innovation. So how do we balance the team? थोडासा कंट्रोल सोडायला पाहिजे का? किंवा काही स्पेसिफिक डिपार्टमेंटना कंट्रोल सोडायला पाहिजे का? इनोव्हेशन डिपार्टमेंटना वगैरे म्हणजे R&D किंवा सो दॅट यू गेट दॅट अदर कल्चरला शिफ्ट व्हायचे चान्सेस आहेत. कॅन यू हॅव अ कॉम्बिनेशन ऑफ मल्टिपल कल्चर्स? ह्याच्यावर आपल्याला विचार करायचा आहे. ओके. सो इट इज अबाउट शिफ्टिंग बिहेवियर्स बेसिकली फॉर अचिव्हिंग सम बिझनेस गोल्स. सो इट इज नॉट दॅट इट विल आज ठरवलं आणि उद्या कल्चर चेंज होणार. इट विल टेक सम टाइम. इट मे टेक 5 to 10 years ऑल्सो. बट हम लोग 10x की बात कर रहे हैं तो अपने को टाइम है. वी स्टार्ट टुडे, वी कैन अचीव दैट. सो दिस इज कॉल्ड अ कॉम्पिटिंग व्हॅल्यू फ्रेमवर्क. आय होप यू अंडरस्टँड दिस की हे 4 गोष्टींचं हे आहे आणि हे तुमच्या असं व्हिज्युअलाइज करता आलं पाहिजे डोक्यात की
ये 4 है, अभी हम कहाँ फिट करने का अपने को, और यहाँ अभी वेर आर वी राईट नाव. ओके, सो हे मगासच आहे, पण थोडंसं समरी केली आहे मी. 4ही गोष्टी एका स्लाईडवर आहे. सो ह्याचा फोटो काढा, म्हणजे यू विल हॅव ऑन वन पेज एव्हरीथिंग, ऑल द एक्झाम्पल्स ॲज वेल एज द टाईप्स विच सूट. You will get the PPT, but this is something I am encouraging you to start immediately. So you should start here. Okay. So I am going to give you now examples now, real life examples, की हे कल्चर असेल तर कुठच्या व्हॅल्यू बिहेवियर्स असतात, त्यामुळे हे कल्चर फॉर्म झालं. कारण वी सेड की कल्चर इज इक्वल टू पीपल इन टू व्हॅल्यूज. So most of the people have these value behavior. That is why that culture has happened. And what could be a possible example, real life example? For example, clan culture, collaborative culture, म्हणजे फॅमिली लाईक, टीम ड्रिवन. ह्या ठिकाणी सपोज मला जी नाशिकमध्ये कंपनी दिसली, आहे कंपनी बेस्ड टूल रूम. इट एनकरेजेस फॅमिली लंच फ्रायडेज अँड सेलिब्रेट्स बर्थडेज मंथली. आता तुम्ही बरेच लोक करतात इथे, त्यामुळे तुम्ही त्या फॅमिली टाईप कल्चरच्या दिशेने जातात किंवा तुम्ही ऑलरेडी आहात. पण अशा फॅमिली लाईक कल्चर, क्लॅन कल्चरमध्ये अशा गोष्टी होतात. बर्थडे सेलिब्रेशन, एकामेकाचे दिलखुलासगिरी विदिन द कंपनी वगैरे, हे सगळं ह्या ठिकाणी होतं. आणि शेअर्ड व्हॅल्यूज अँड लॉयल्टी, म्हणजे ज्या व्हॅल्यूज आहेत त्या बऱ्याचशा एकामेकाचे शेअर होतात. सो लॉंग टर्म वर्कर्स ऑफर इंटरनल प्रमोशन्स रादर दॅन हायरिंग. बाहेरची लोकं घ्यायची म्हणजे इंटरनल लोकांना प्रमोट केलं जातं. हे क्लॅन कल्चरमध्ये जास्त होतं. अर्थात त्याचा अर्थ असा नाही की माणूस नसेल तर आपण घेणारच नाही आणि आतल्याच लोकांना काहीतरी करणार, असं नाही आहे. जनरली फर्स्ट रिॲक्शन काय असणार की आपल्याला इंटरनली प्रमोशन करता येतं का. हे क्लॅन कल्चरमध्ये जास्त होतं. ॲडोक्रेसी कल्चरमध्ये काय होतं, इनोव्हेशन अँड रिस्क टेकिंग. नाव पुणे बेस्ड ऑटोमेशन स्टार्टअप एक्सपेरिमेंट्स विथ AI डॅशबोर्ड्स. कारण तिथे आता ते ऑटोमेशन आहे ना, ते तर लगेचच तिथे त्याने AIचा वापर सुरू केला. सो हे ॲडोक्रेसी कल्चरमध्ये इझिली आणि सिमलेसली होतं. किंवा फ्लेक्झिबिलिटी आणि इनिशिएटिव्ह कुठे असतं तर मॅनेजर्स पिच न्यू आयडियाज डायरेक्टली टू फाउंडर्स विदाउट अप्रुव्हल ऑर हायरार्की. म्हणजे त्यांना भीती वाटत नाही, कोणत्याही माणूस टॉप मॅनेजमेंटला आयडियाज देऊ शकतो अशा टाईपच्या ॲडोक्रेसी कल्चरमध्ये, क्रिएटिव्ह कल्चरमध्ये. किंवा मार्केट कॉम्पिटिटिव्ह कल्चरमध्ये, म्हणजे रिझल्ट ओरिएंटेशन आणि कस्टमर फोकस जिथे असेल तिथे. आता हे मोरवीची टाईल मेकिंग कंपनी आहे. ते इन्सेंटिव्हाइज इट सेल्स टीम बेस्ड ऑन मंथली एक्सपोर्ट्स अँड क्लायंट. तुम्हाला माहिती आहे की जगातल्या 80% टाईल्स मोरवीवर नाही जातं. नाव दिस इज अ मार्केट कल्चर अख्ख्या गावाचं झालेलं आहे. लक्षात घ्या की इट कॅन हॅपन लाईक दॅट ऑल्सो. म्हणजे इज अ फंटॅस्टिक एक्झाम्पल. किंवा प्रोडक्शन हेड गिवन कॉस्ट अँड आउटपुट टार्गेट्स, KPIs, अशा टाईपच्या समय जिथे कॉस्टवरती पण टार्गेट्स असतात अशा मार्केट कॉम्पिटिटिव्ह. कारण इफ यू आर नॉट कॉम्पिटिटिव्ह, यू आर नॉट कॉस्ट कंट्रोल्ड, यू आर नॉट कॉम्पिटिटिव्ह ऑल्सो. किंवा हायरार्किकल कल्चरमध्ये आता ही कोल्हापूरची प्रिसिजन पार्ट्स कंपनी आहे, ती ISO प्रमाणेच, प्रत्येक स्टेप ISO प्रमाणेच जाते. किती वेळ लागला झालं पण ती अशीच करते, बिकॉज इट इज स्ट्रक्चर्ड अँड रूल बेस्ड कंपनी. किंवा स्टँडर्डायझेशन, हे म्हणजे टाईम आउट, टूल इश्यू रिटर्न्स, सगळं सिस्टमॅटिकली घडतं. सो वी आर नॉट टॉकिंग राईट अँड रॉंग. दीज आर द टिपिकल आर्टिफॅक्ट्स, बिहेवियर, सिम्बॉल्स अबाउट अ कल्चर. Because the culture is about values multiplied by people. Values come from assumptions and beliefs, and they are seen in terms of symbols and artifacts. Let's come to TLC. TLC चा कल्चरला जर आपण डायसेक्ट करायचं म्हटलं तर काय दिसेल? And I want you to actually assess that. And I'm going to give you the, हे आपले 4 कल्चर व्हॅल्यूज आहेत. ह्या तुमच्या डोक्यात फिट झाल्यात. फोटो काढायची गरज नाही. फोटो काढला म्हणजे तुम्हाला माहीत नाहीत. आय एम गोइंग टू अप्लाय द ट्रस्ट फ्रेमवर्क टू दिस. म्हणजे सपोज 4 व्हॅल्यूज आहेत आपल्या. या 4 व्हॅल्यूज आपण त्या व्हॅल्यूज कधी म्हणू? मगाशी आपण काय म्हटलं, व्हॅल्यूज दे शुड बी and they should be with people should have those values. So now TLC मध्ये thousands of people, hundreds of people, entrepreneurs are there. They have their own values. They come here and sit together. काय खिचडी होत असेल व्हॅल्यूची. So we have to have an acid test for this. No? So that trust framework gives an acid test. That means normally लोक काय बोलतात बोलण्यामध्ये, तुमच्या हसी मजाक ब्रेकमध्ये किंवा TLCच्या सेशन्समध्ये, व्हॉट इज मोर ऑफन टॉक्ड अबाउट? इम्प्लिमेंटेशनचं थिल्लर उडवतात का इम्प्लिमेंटेशन रिस्पेक्ट करतात?
सेशन्सबद्दल चांगलं बोलतात, वाईट बोलतात, वॉट एव्हर इट. सो व्हॉट इज द टॉक? Then how it is reflecting in the writing? That means the policies which the TLC has, or the communication, the manuals, the presentation, PPT मध्ये काय दिसतं ह्या गोष्टी. सो इम्प्लिमेंटेशन दिसत असेल तर ते कुठून आलं? इम्प्लिमेंटेशनसाठी फोकस होत असेल, टॉक आणि राईट होत असेल तर मे बी दॅट इज कम फ्रॉम नोईंग बाय डुईंग व्हॅल्यू. सो हाऊ कॅन वी सॉर्ट ऑफ कनेक्ट थिंग्स? डिसिजन मेकिंगमध्ये कशाचा यूज होतो? ये इसका अटेंडेंस 60% के नीचे है ना, इसको निकाल दो, असे डिसिजन्स घेतले जातात का नाही घेतले जात? सो इट इज अबाउट हाऊ इट इज द व्हॅल्यूज आर यूज इन डिसिजन्स, हे बघायला पाहिजे. किंवा व्हॅल्यू एका बाजूला आणि डिसिजन्स वेगळ्याच पद्धतीने घेतात, देन देर इज नो व्हॅल्यू, देन देर इज समथिंग सम गडबड. Or maybe the decision maker, the seniors in TLC have a certain value and the juniors have a different value. Or newcomers have a different value, which is obvious. And then it is shown in actions also. वेळेवरती आता आज ॲक्शन, पंक्च्युअलिटी ॲक्शनमध्ये दिसणार ना. सो ती किती तुमच्या सेशनमध्ये, जर माझ्या लिडरशिप सेशनमध्ये पंक्च्युअलिटी नाही आहे तर तुमच्या सेशनमध्ये काय होतं सर, मला अंगावर काटा येतो विचार करून. रिमोट प्लेसेस काय होतं आहे माहीत नाही. सो इफ इट इज अ व्हॅल्यू देन इट विल बी देअर, एव्हरीबडी विल बी जनरली पंक्च्युअल, or it is linked to a value. And then is it tied to rewards? Like when we appreciate things, or when we give rewards in our big bash or locally STCs वगैरे हे जे काय होतात त्याच्यात ते रिफ्लेक्ट होतात का व्हॅल्यूज त्या? सो आर दे रिएन्फोर्स्ड थ्रू रेकग्निशन, परमिशन, प्रमोशन और incentives? And finally, are they creating story? Are there stories around this? Narratives that shape culture and identify. म्हणजे अरे वो ऐसा है, वो इसका he is never late. He is 1 hour early for a session. So a story gets created. So असं हळूहळू स्टोरीज तुम्ही काही क्रिएट केल्यात का? प्रत्येक सिटीमध्ये काही क्रिएट झालं आहे का? सो वी विल पुट आवर 4 व्हॅल्यूज थ्रू दिस ॲसिड टेस्ट राईट नाव आणि बघूया काय होतं ते. कम ऑन, द टाइम स्टार्ट्स नाव. सो द ॲसिड टेस्ट इज लाईक दिस. आय हॅव गिवन यू ट्रस्टचं मॉडेलच बनवलं इथे. तिथे बघितलं वरती टॉक, रिफ्लेक्ट, यूज वगैरे, आणि आय हॅव गिवन एक्झाम्पल्स देअर which reflect on that, and I have marked the green, that is the highlight. You can take a photograph of that, and I want you to give a score on 1 to 5. For example, mentors emphasize learning through experience during TLC discussions. म्हणजे TLC discussion मध्ये walk the talk दिसतं की बोलण्यामध्ये अरे नाही मी असं करून बघितलं ते चाललं, असं नाही केलं. सो देर इज अ एक्सपिरियन्स रिफ्लेक्टेड इन दॅट. इफ इट इज रायटिंगमध्ये, नोईंग बाय डुईंगमध्ये, सेशन PPTs आर रिफ्लेक्टिव्ह ऑफ इम्प्लिमेंटेशन फोकस आफ्टर ईच सेशन. म्हणजे सेशनमध्ये इम्प्लिमेंटेशनला, म्हणजे द एंटर सेशनचा थॉट प्रोसेस फायनली इम्प्लिमेंटेशनकडे येतोय का, हे असेल तर PPTsमध्ये किंवा डिस्कशन्समध्ये, देन इट इज नोईंग बाय डुईंग इज सीन देअर. सो असं मी आडवं केलेलं असं प्रत्येक व्हॅल्यूचं आहे. आय वॉन्ट यू टू डिस्कस, लेट इट टेक सम टाईम. आपल्याला एक 5-10 मिनिटात संपवायचं आहे. सो मार्क द्यायचे तुम्हाला 1 to 10. व्हॉट डू यू फील दॅट हे होतं आहे की नाही होतं आहे 1 to 10 मध्ये? ओके, पटकन करा चला. इट इज अ व्हेरी ऑब्जेक्टिव्ह. सो देर आर 24 थिंग्स ना इथे. 6 into 4 24 मार्क द्यायचे तुम्हाला पटापट. 1 to 10 scale किंवा 1 to 5 scale, whatever. Mainly it is for yourself as well as TLC, but right now give for TLC. Let us, we have very less time. This exercise is just for you to get a hang of what you will be doing on your values in your company. कसं समझा रहा क्या कर रहे हैं? डन. 24 into 5 किया या 10 किया? 1 to 5 में किया. सो 5 into 24 इज द बेस्ट स्कोर. तो 24 है ना वो. हाँ ओके. तो आउट ऑफ 6 दो फिर एटलीस्ट 1 2 0 1 ये. एनीवे द रिजल्ट इज दैट people are not living up to the value, है ना? अरे क्या बात है. तेरा लिखा है क्या लोगों का लिखा है?
किती लोकांचा झाला एक्सरसाइज? हात वर करा, किती लोकांचा एक्सरसाइज झाला? फार कमी झाले. बिकॉज वी हॅव ओनली 5 minutes लेफ्ट. सो ज्यांचा झाला आहे ना त्यांनी जर शेअर करा की काय त्यांना काय या एक्सरसाइजमधनं काय बोध मिळाला. स्कोर काय आला हा पुढचा भाग झाला, पण त्यात जो काय स्कोर आला त्याच्यावर बोध काय मिळाला? जितू. शेअर्ड स्टोरीजला स्कोर कमी आलाय. ओके, दॅट मीन्स प्रत्येक व्हॅल्यूला टोटल मारली तर व्हर्टिकल. हां, व्हर्टिकल. ओके. बेटर स्कोर कुठे आलेत? बेटर स्कोर टॉकमध्ये आलाय. टॉकमध्ये? हां हां, हे बोलणं होत आहे म्हणजे असं व्हर्टिकली. असं व्हर्टिकल. ओके. आणि व्हॅल्यूज वाईज जर बघितलं हां, तर आडवं. पहिल्या 2ला आलाय म्हणजे माझं. लर्निंग बाय टीचिंग. लर्निंग बाय डुईंग आणि लर्निंग बाय टीचिंग. ओके. पण ह्या दोन गोष्टी म्हणजे आता दिस इज युअर ऑब्झर्वेशन ऑर फाइंडिंग. याचं व्हॉट डू यू थिंक अबाउट दिस देन? हाऊ डू यू रिलेट ऑर कनेक्ट द डॉट्स हिअर? लाईक फॉर एक्झाम्पल जर पहिल्या 2 झाल्या असतील, होत असतील, चांगल्या असेल, तर खालच्या 2 किंवा तिसरी होण्याची शक्यता जास्त आहे. या आहे, पण आता आपण म्हणजे नाशिक सुद्धा इट इज स्टील नॉट रिचिंग दॅट इन्फ्लेक्शन पॉईंट. हां, क्रिएटिंग रिपल्समध्ये पण आपण बरेचसे एक्सपेरिमेंट्स करतोय. ओके. लास्ट 4-5 वर्ष बघितलं. ओके. सो my question now is that not about the score or finding on this, but using that finding to think about what you feel this exercise is telling us from a core value discovery perspective. Now here the core values are there, so we just put them to a test. Now if you have to do ज्यांनी core value exercise केला नाही त्यांच्यासाठी हा मुद्दा म्हणून घेतला आहे की core value discovery जर करायचं असेल तर तुम्हाला पहिल्या core values लिहायला पाहिजेत आणि मग त्या core values या टेस्टमध्ये टाकायला पाहिजेत. पण आता ह्या एक्सरसाइजमधनं तुमचा काय बोध मिळाला की हाऊ दिस एक्सरसाइज इज हेल्पिंग यू टू थिंक अबाउट कोर व्हॅल्यूज? एनी थॉट्स? जसं ते व्हर्टिकली शेअर केलं, आय विल शेअर हॉरिझॉन्टली. सी आमचे 3च सेशन्स झाले, सो वी आर मच ज्युनियर इन दॅट. सो इट्स अ डिफरंट पर्स्पेक्टिव्ह. या, सो इफ आय लुक ॲट द हॉरिझॉन्टल वन्स वेअर द हॉरिझॉन्टलमध्ये फर्स्ट 2 टॉप म्हणजे नोईंग बाय डुईंग, लर्निंग बाय टीचिंग, हे इनफली एम्फसाइज झालं आहे. सो कुडोज टू our mentor, right? But creating ripple and excellence and beyond, that this is something which we have to, as a small ripple group, and do that. So there pushkar sare blanks आहेत आमच्याकडे. Correct. So what does it tell us? Because now it is synonymous to what? Ki new people coming into your business or your work, isn't it? So new entrants, TLC entrants, will have a weaker score on this because they are yet to experience. They are 3 months old. म्हणजे एकदम आयडियल केस आहे आपल्याला की टू रिलेट करायला की आपल्याला जेव्हा नवीन लोक जॉईन होतात तेव्हा ह्या व्हॅल्यू सिस्टीममध्ये त्यांना इमर्स करायला किंवा ॲक्सेप्ट करायला किंवा एक्सपोज करायला व्हॉट इट टेक्स आणि व्हॉट विल हॅपन. सो फर्स्ट इज माय टॉक आणि राईटमध्येच त्यांना पहिलं इम्प्रेशन येणार, नंतर स्टोरीज बिरीजपर्यंत जाणार ते. सो यू हॅव टू लुक ॲट फ्रॉम पॉईंट ऑफ की ओल्ड पीपल त्यांच्या व्हॅल्यूज कशा आहेत अलाइनमेंट आणि न्यू पीपल हाऊ वेअर आर दे राईट नाव अँड व्हॉट नीड्स टू बी डन. सो दिस इज वन थॉट विच कुड कम टू यू वेन यू डू दिस एक्सरसाइज. what else can you think about it which you can relate to your company core value discovery? काय वाटतं? So when I was doing this exercise, I'm also new to TLC. So मुझे लग रहा था कि कितनी छोटी छोटी चीज़ों को ध्यान दिया जाता है. Like every common session, all teachers are appreciated. So एक वैल्यू है और हम उसको कैसे इम्प्लीमेंट कर रहे हैं, हाउ स्मॉल थिंग्स. इवन मैं आज 45 ईयर्स हूँ फिर भी मुझे वो अप्रिसिएशन अच्छा लगेगा. सो इट इज़ नॉट दैट एज. सो मेरे लिए दिस वॉज एन आई ओपनर दैट हाउ आई कैन डू दिस टू माई बिजनेस. एंड वैल्यू लिखना और उसको एक्चुअली इम्प्लीमेंट करना इज इट्स ट्रिकी. सो वैल्यू लिखना और इम्प्लीमेंट करना बात नहीं है. वैल्यू डिस्कवर करना और वो एक्चुअल है कि नहीं टेस्ट करना थ्रू द ट्रस्ट मॉडल इज द ऑब्जेक्टिव हियर. दैट यू विल आई विल हेल्प यू टू लिस्ट आउट सम वैल्यूज एंड देन सिलेक्ट यू पुट देम टू द टेस्ट. वो नहीं है तो फिर दूसरे देखो. सो क्या एग्जैक्टली क्या वैल्यू आप देख सकते हैं. सो आई एम नॉट गोइंग अहेड नाउ.
because we have less time. So core values in your business. So what I have done is, this is a summary sheet. You will see that I have taken 6 levers and one example for each lever. So for example, leadership में integrity की ज़रूरत है, मगर आपके कंपनी में ये वैल्यू है क्या लीडर्स में, इंक्लूडिंग यू, एंड व्हाट आर दोस ट्रस्ट फ्रेमवर्क कैसा अप्लाई होता है. लीडर स्पीक ट्रूथ इवन व्हेन इट्स हार्ड, ऐसे इंटीग्रिटी की वैल्यू है. तो हाउ आर यू अबाउट इट. और इंटीग्रिटी मेंशन्ड इन लीडरशिप मेमोज कि ये बराबर नहीं तो नहीं करना है, ये कन्वीनियंट होगा तो भी नहीं करना है बिकॉज ये बराबर नहीं है, ऐसे आपके मेमोज या इंस्ट्रक्शंस में आता है क्या. या चूजिंग ट्रूथ ओवर कन्वीनियंस, इजी एंड राइट, इसमें बैलेंसिंग करना है. या ट्रांसपेरेंट फीडबैक शेयर्ड ओपनली, मतलब इट कुड बी फाइनेंशियल स्टेटमेंट्स, इट कुड बी सम कॉन्फिडेंशियल थिंग्स टू द कोर टीम, ऐसा कुछ है क्या. सो दिस इज अ समरी. Now I am saying कि there are 6 levers and there could be multiple values and I am going to share those PPT slides with you. की लीडरशिपमध्ये मी तुम्हाला सोबत 10 व्हॅल्यूजची एक लिस्ट दिली, त्यातले 1-2 व्हॅल्यू तुम्हाला कदाचित ॲप्लिकेबल वाटतील तर त्या घ्यायच्या आणि या ट्रस्टमधनं घालायच्या आणि एक्झाम्पल शोधायचे की हे असं होतं आहे का. एकही व्हॅल्यू निघाली नाही तरी ठीक आहे त्याच्यातनं. देन गो टू द नेक्स्ट व्हॅल्यू. पीपलमध्ये मी तुम्हाला आता ह्याच्यात मी एक्झाम्पल एम्पॉवरमेंटचे दिले, पण देर कुड बी मेनी अदर थिंग्स. आई विल गिव दोज टू यू दैट लिस्ट एंड यू कैन चेक आउट विद द ट्रस्ट प्रिंसिपल कि इसमें का कौन सा मेरे को वैल्यू. तो ऑटोमेटिकली बाय द एंड ऑफ दिस एक्सरसाइज ऑफ 6 levers into those values you will come out with, by based on the trust framework, some key values. Then you put them into retest and come out with 3 to 4, I would say 3 values which are core, which pass the test, usko scores बहुत जास्ती आ रहे. Then they are your real values. So this is a new method which the old TLCNs also have not experienced. Ashish, ये पता नहीं तुमको. The trust framework has been done in a different way, but this exercise that linking it to levers, because what is the funda कि if that अपने 6 levers है, you have to work on all the 6 levers, but if you do not have any value which is linked to one of the levers, suppose WCP को आपका कोई value connect नहीं हो रहा है, then you will have trouble creating a simple thing as 5S culture को sustain करने को तकलीफ होगी, because that is not there in the value. So I am not trying to tell you that sub levers में value होना ही चाहिए, but you will know that you are having some trouble in certain area because there is no value, and as a result there is no culture in that result into a culture, and so you are having a challenge. Getting the point? Okay, so now this is core values influencing leadership lever. So I have given here 1, 2, 3, 4, 5 values which are linked to lever and all trust examples there. 5 more. So there are 10 lever के values. I'll share these PPTs. अभी photo में निकालो. So 10 value examples per lever I have given. So you'll see here influencing people part 2, influencing strategy part 1, part 2, influencing finance, influencing WCP, influencing sales marketing. So एवढा तुम्हाला मी व्हॅल्यू लिस्ट देतोय. तुमचं काम सोपं करायला आहे, काम वाढवायला नाही आहे. मी काम केलेलं आहे तुमच्यासाठी. या टाळ्या पुढच्या वेळी होमवर्क करून आला तर वाजवा. So the point here is that I have given you a list of 10 into 6, 60 value examples, and 6 into 60, 360 actual examples of if that value is applicable to you or not. You have to just pick up what suits you, give it a score, and you have a value list with you. And then you can share it with your Ripple, and then the Ripples will share it with me, and I'll see whether आजचा सेशन उपयोगी पडला की नाही पडला. ओके, सो आजचा सेशन उपयोगी नाही पडला की पडला ह्याच्यावर तुम्हाला आता पटकन टेकअवेज द्यायच्यात मला. चलो, अँड विल एंड द सेशन. काय झालं आज? टू बोरिंग, टू एनलाइटनिंग, टू ओव्हरवेल्मिंग, व्हॉट? 16 नंबर. सर, एवढे वर्ष एक डोक्यात कल्पना होती की जॅपनीज कंपन्या 700 वर्ष टिकतात आणि त्याच्यामागे एक कल्चर असतं असं, आणि आज एक लक्षात आलं की ते आपण मेथॉडिकली डेव्हलप करू शकतो.
आणि म्हणजे आजचं सगळ्यात प्रेशियस लेक्चर वाटलं. थँक्यू व्हेरी मच. Thank you. Great. Even I was going to start the session with that. This lecture पेक्षा this session, if taken seriously, can be a life-changing session. Because it is about culture. It is about because everything starts at culture. तुम्हाला जे काय इझी बिझनेस होतोय किंवा जो काय हार्ड बिझनेस होतो हा सगळं बिकॉज सम कल्चर इश्यूज आहे ते ट्विक केले, ते आयडेंटिफाय केले, देन थिंग्स विल गेट स्मूदन आउट. सो एव्हरीथिंग स्टार्ट्स विथ कल्चर. ओके, एनी अदर थॉट्स? 23. फक्त ॲक्शननी कल्चर नाही बनणार तर इग्नोरन्सनी पण कल्चर तुमचं बनतं येतं, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे. परफेक्ट, ग्रेट, तालिया हो जाए. ग्रेट. 33. मी सिलेक्टिव्हली टाळ्या वाजवत नाही आहे, ते मला सुचलं म्हणून वाजवलं. तुम्हाला पण त्या टाळ्या घ्या आता पहिल्याला. या. Regarding the types of culture, previously I was in the thought process that there is only good and bad culture. That is true. Yeah. In everything there is a good and bad culture. Yeah, but predominantly we were influenced by the clan type of thinking, looking at all the examples we hear. But now I can see the merits of the other types of culture, and so maybe clan culture is totally opposite to the market type culture where there are rewards and penalties. And I'll be able to now properly select what kind of culture will be suitable for the business. The senior GLCNs can relate this exercise with PAEI because all these 4 cultures are actually PAEI. Producer culture, result-oriented culture, employee, people-related culture, which is the clan culture, entrepreneur culture, which is the market culture. So you can relate with that. But anyway, the exercise will help you do it better. Okay, thanks. Kaushal, तालिया हो जाए. Yeah. थँक्स. ओके, सगळ्यांनी स्विच ऑफ झाले का सगळ्यांचे? 25. Hello. So it has come at a very right time because we are in a position of training and defining culture for our company. But the only issue was की आम्हालाच कळत नव्हतं की नेमकं काय कल्चर डिफाईन करावं किंवा कुठे जायचं आहे तसं थोडं हे आहे. बट नाव विथ 360 what you say measurement criteria is given, we will be in a very strong position to define where we want to grow and also on the 4 categories. Yeah. So this was the biggest takeaway. आणि हे विसरायच्या आधी तुम्ही या आठवड्याभरात हे उरकलं तर बरं होईल. So it will be when it is fresh in your mind, it can do. And for that, the feedback form is designed. Anaga is going to share that form. To केला? Okay, that is the feedback form. It's like a homework come feedback form. ते तुम्ही लगेचच केलं तर बेटर राहील. ओके. अँड ऑन अ लाइटर नोट, जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट व्हिडिओ दाखवता आणि विचारता व्हॉट इन्साइट्स यू कॅन गिव्ह, इट रिफ्लेक्ट्स ऑन लहानपणी आम्हाला निबंध लिहायला द्यायचे की ही कविता वाचल्यावर कवीला काय म्हणायचंय. तर त्याच्यानंतर इतके निबंध लिहिले जायचे की खरंच कवीला एवढं सगळं म्हणायचं आहे की नाही म्हणायचं. तर जेव्हा आपल्यासारखे लोक काही जेफ बेझोसचं एवढं इमॅजिनेशन करायला लागले, अरे त्याच्याकडे पैसे नव्हते म्हणून त्यांनी टेबल बनवलं, हे सोपी गोष्ट सोडून आपण पार तो ॲमेझॉन वगैरे. ग्रेट. वी आर इन दिस जर्नी. आणि ते कल्चर काहीतरी फॉर्म होत आलेलं आहे. म्हणजे आता पण काहीतरी कल्चर आहे. आता फक्त आपण ते असेस करतोय की हे कल्चर काय झालं बुवा आणि ते डिफाईन करायला बघतोय आणि नंतर ठरवायला बघतो की हे कल्चर आपल्याला आपले गोल्स अचीव करायला मदत करणार आहे का ह्याच्यात बदल करायला पाहिजे का आपल्याला काहीतरी डिफरंट कष्ट करायला पाहिजे. ते करायला परत तितकाच वेळ लागणार आहे. फक्त आपण हे कॉन्शियसली करत असल्यामुळे इट विल टेक लेसर टाईम बिकॉज नाव यू नो व्हॉट टू डू. आणि सो हा फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवा. कल्चर इज इक्वल टू पीपल इन टू व्हॅल्यूज. संपलं. पीपल ब्रिंग देअर व्हॅल्यूज टू द बिझनेस आणि त्याचं मग काहीतरी खिचडी होऊन एक कल्चर तयार झालं असतं. त्याच्यात प्रिडॉमिनेटली तुमचा तडका असतो त्याला जास्त, म्हणून त्या दिशेने गेलेले असतात. पण ते तुमच्या बिझनेस गोलला पोषक आहेत की नाही आहे हे तुम्ही आता पहिलं चेक करणार. सो फर्स्ट स्टेप इज टू चेक व्हॅल्यूज. देन कम्स पीपल व्हॅल्यूज. ते अजून आपण बोललेलोच नाही. ह्या व्हॅल्यूज तुम्ही जनरली तुमच्या कंपनीत काय बघताय, मग पीपलच्या काय व्हॅल्यूज आहेत त्या बघून मग आपण अजून पुढे खिचडी पकाने वाले आहे. पण अभी तो इतना ही करना है. ओके, लास्ट takeaway, final takeaway, chalo. There is a very simple psychology behind the development of culture, which is triggered by feeling. The feeling eventually turns into a thought, and the thought turns into the behavior, which eventually becomes the culture. Simple. And ये आप दिमाग में फिट कर दो कि you can actually influence the behavior by
the right triggers. The right triggers will lead to what you just said. And if you do it to multiple people consistently, culture बनने वाला है. So it's simple that तुम क्या trigger दोगे, देने चाहते हो वो trigger दो. So when you do the values process, you will reflect कि ये value कहाँ से आई, क्यों आई, तो ये triggers देने की वजह से आई. तो ये triggers सही थे क्या, नहीं थे तो अभी क्या करना चाहिए उसके लिए. So it is starting the entire process of thinking about culture, about values, about people, and eventually it's a journey where you know that a culture which is going to help you achieve your goals is culture which we want, which falls into these 4 categories, broadly speaking. And ये Google करो, किधर भी करो, यही मिलेगा तुमको. यही 4 cultures में आता है सब कुछ. Okay, great, thank you. So let's close the session, and thanks for your patience. थोड़ा मधे-मधे boring patch आ गया था, पर there are a lot more homework. It's like the iceberg. आपने खाली आज ऊपर का टिप देखा, अभी नीचे का सब होमवर्क में है. सर आपके लिए उस पार कार का इंतजाम किया है सर आइए सर. ये चल चल. फलक पकड़ के उठो और हवा पकड़ के चलो. फलक पकड़ के उठो और हवा पकड़ के चलो. I hate this country. तुम चलो तो हिंदुस्तान चले. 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 लगा हाथ के सूरज सुबह निकाला करे. हथेलियों में भरे धूप और उछाला करे. ओ लगा हाथ के सूरज सुबह निकाला करे. हथेलियों में भरे धूप और उछाला करे. उफक पे पाँव रखो और चलो अकड़ के चलो. उफक पे पाँव रखो और चलो पकड़ के चलो. फलक पकड़ के उठो और हवा पकड़ के चलो. फलक पकड़ के उठो और हवा पकड़ के चलो. फलक पकड़ के उठो और हवा पकड़ के चलो.